Okay. तर आता we will just take a quick recap. काल आपण what all we learned. So can you just tell what all design principles and elements you remember from yesterday's lecture? Scale, proportion, pattern, variety. त्यातले आता तुम्ही मला क्लासिफाय करून सांगा की which are elements and which are principles. हे सगळे प्रिन्सिपल्स एलिमेंट्स म्हणजे लाईन, शेप, फॉर्म, कलर, स्पेस, टेक्स्चर. ओके. आणि प्रिन्सिपल्स व्हरायटी, रिदम, एकदम व्हरायटी म्हणून चालू झालं का आधी सगळ्यात आधी कुठून चालू झालं? पॅटर्न. पॅटर्न. पॅटर्न सांगा. हा सो यू कॅन टेल रेपिटेशन. वन बाय वन. तो काल नव्हताच पण तुझं झालंय आधी. ठीक आहे. सो यू कॅन नेम वन इच. ठीक आहे. तू कुठला आहे? फ्लो. ओके. सिमेट्री. ओके. तुझं रेपिटेशन. रेपिटेशन. एम्फसिस. ओके. ऑनलाईन कनिष्का. अजून कुठला आहे? मुवमेंट. ओके. करेक्ट. एनिथिंग एल्स? रिपिटेशन, रिदम, जस्ट अ मिनिट. कॉन्ट्रास्ट. हॅलो. हा हा बाल शिक्षणला एक मध्ये लेन जाते बघ गिरीकंद आणि बाल शिक्षणच्या मध्ये. हा गल्ली नंबर 4 म्हणून स्ट्रेट आत ये. तुला पुष्कर बंगलो दिसेल. तिथे पुष्कर बंगलोला फर्स्ट फ्लोअरला ये. डोर इज ओपन. डोर क्लोज करायचं नाही एवढं फक्त सांगेल. somebody will close it. Yes. हा. So where were we? Basic principles of design. Okay. So आता हे सगळं रिवाइज झालं आपलं. So we just had a recall. Okay. आता आपण एक वेगळाच टॉपिक सुरुवातीला घेऊ ॲज वी टेक डेली. तर काल जसं आपण रिव्हिजन केली ऑफ सर्टन थिंग्स, तर टुडे आय विल आस्क यू की तुम्हाला कंट्रीज, ठीक आहे, पुढेच बसले कॅपिटल्स कुठल्या कंट्रीज आहेत आणि त्याचे कॅपिटल्स कुठले, तर हे तुम्हाला नॉलेज आहे. तर लेट्स टेक व्हेरी से नोन कंट्रीज. सो डू यू नो विच इज द कॅपिटल ऑफ इजिप्त? ठीक आहे, ज्या नोन कंट्रीज आहेत त्याचं बघतो. जनरल नॉलेज. कॅपिटल ऑफ इजिप्त कुठली आहे? कोणालाही माहिती असेल तरी सांगा. स्केचबुक काढून ठेव, नोटबुक, फेसबुक, काय कॅपिटल ऑफ इजिप्त तुम्ही लिहून घ्या की इट इज कायरो. तर हे व्हेरी इम्पॉर्टंट जनरल नॉलेज. 1 or 2 questions are bound to come on this. CAIRO, Cairo. And so do you have any idea about what is its currency? No idea. Okay, so it's Egyptian pound. Egyptian pound. चायनाचं कॅपिटल काय? एवढं वाईट जनरल नॉलेज आहे. इंडियाचं काय आहे तरी माहिती आहे. चायनाचं काय? अरे तुम्ही आता न्यूज मध्ये ऐकलं नाही? एवढे 2 वर्ष काही तुम्ही बघितलं नाही, वाचलं नाही? 2008 मध्ये तिथे ऑलिम्पिक झाले होते. त्यावेळेला तुमचा व्हेरी इव्हन बॉर्न 2000 केव्हाचा आहे तुमचा? 2005 आहे. 2008 मध्ये ऑलिम्पिक झाले होते. बर्ड्स नेस्ट आहे लोकेटेड. आता एवढ्या हिंट्स दिल्यावरती तुम्हाला कळलं पाहिजे की चायनाज कॅपिटल. तूच सांग बरोबर आहे का? ओके, सो द राईट आन्सर इज बेजिंग. साधा सिंपल आन्सर होतं.
खूप वेळ ऐकलंय. दॅट इज द डिफरन्स बिटवीन लिस्निंग आणि करेक्ट. This is what happens in real exam also. तुम्ही सगळा अभ्यास करून जाता पण तिथे ब्लँक. एक्झॅक्ट. आणि हे खूप सिम्पल तुम्हाला विचारले जे तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे, आता जर्मनी फॉर एक्झाम्पल, जर्मनीची कुठली हिस्ट्रीमध्ये तुम्ही शिकलाय बर्लिन. बर्लिन इज द कॅपिटल ऑफ जर्मनी. हे असे कॉम्प्लिकेटेड कंट्रीज नाही विचारते, ज्या ऐकल्यात असेच सांगा. इंडोनेशिया कुठलं कॅपिटल? Right now it's a famous tourist place. सगळेजण तिथे जातात. So these are some famous like tourist spots. आणि त्याचे क्वेश्चन तुम्हाला नाटा एक्झाम मध्ये विचारू शकतो. So it is जकार्ता. इंडोनेशियाचे कॅपिटल इज जकार्ता आणि त्यांची करन्सी इज रुपया. रुपिया रुपिया म्हणतात. नाही, यांचा आहे इंडोनेशियाची रुपिया. जकार्ता स्पेलिंग काय? JAKAR. करन्सी ओके, रुपिया म्हणजे RUPIAH. आता अजून एक सिंपल विचारतो. जपान. जपानची कॅपिटल टोकियो. अँड व्हॉट इज देअर करन्सी? येन. येन इज देअर करन्सी. नेक्स्ट आता अजून एक सिंपल आहे, मलेशिया. त्याची काय कॅपिटल? कॅपिटल ऑफ मलेशिया. तिथे एक फेमस बिल्डिंग पण आहे, कालच आपण ट्विन टॉवर्स, बरोबर? तर ती कुठे लोकेटेड आहे ट्विन टॉवर्स? पेट्रोनास. पेट्रोनास. वेअर? एक वेळ करन्सी माहित नसेल तरी चालेल, कॅपिटलला माहिती पाहिजे. इट इज क्वालालंपूर. दिस नोट इट डाउन. मलेशिया, क्वालालंपूर. सगळे अगदी म्हणजे वी आर नॉट गोइंग इन टू एनी डिटेल्स. ठीक आहे, नेपाळ. कुआला कुआलालंपूर. KUALALUMPUR. कुआलालंपूर. नेपाळची कुठली? काठमांडू. डू यू नो एनिथिंग अबाउट न्यूझीलंड? करेक्ट, वेलिंग्टन. न्यूझीलंडची कॅपिटल इज वेलिंग्टन. स्पेनची कॅपिटल? स्पेनची कॅपिटल इट इज मॅद्रिड. आणि त्यांची हे काय करन्सी काय स्पेनची? स्पेनची करन्सी इज युरो. युरो. नेक्स्ट, सो यू कॅन टेक इज श्रीलंका. श्रीलंकाची कुठली आयडिया? फार नाही, मोठं नाही. आपले जे नेबरिंग कंट्रीज आहेत त्याचं तरी तुम्हाला माहिती पाहिजे. कॅपिटल श्रीलंकाचं इज कोलंबो. कॅपिटल इज कोलंबो. करन्सी काय असेल? हा, श्रीलंकाची त्यांची श्रीलंकन रुपी इज द करन्सी. आता अजून एक फेमस आर्किटेक्चरल डेस्टिनेशन तायवान. तायवानचं काय? देर इज अ बिल्डिंग विच इज नेम्ड आफ्टर द कॅपिटल नेम इटसेल्फ. मला माहिती आहे, कॅपिटलच्या नावानेच त्या बिल्डिंगचं नाव आहे. दॅट इज तायपेई. तायपेई 101. टॉवरचं नाव ऐकलं असेल, बिल्डिंगचं नाव. आता अजून एक
आता करंट अफेअर्स मध्ये आता रिसेंटली ऐकलेलं, सो दॅट इज टर्की. सो टर्कीचं कॅपिटल कुठलं असेल? सो इट इज अंकारा. अंकारा इज कॅपिटल ऑफ टर्की. युक्रेनचं कॅपिटल कुठलं? यू मे हॅव हर्ड. रशिया युक्रेन बघितलं आता काय झालं कॉन्फ्लिक्ट सिन्स लास्ट 1 year इट इज गोइंग. सो त्याचे तर 2 कॅपिटल्स तुम्हाला माहिती पाहिजे. युक्रेनचं इज कीव, KIEV, कीव. आणि रशियाचं काय? काहीच आयडिया नाही. दॅट इज मॉस्को. रशियाचं मॉस्को. नेक्स्ट यू कॅन टेल मी. दॅट इज UAE. UAEचं कॅपिटल काय? No. Correct. Abu Dhabi is the capital. So UAE चा फुल फॉर्म काय? युनायटेड अरब एमिरेट्स. त्यामध्ये यू हॅव बुर्ज खलिफा, हिंदू खलिफा. येस. सो आता हा एक क्वेश्चन आहे. So that is dirham. Dirham is the currency of UAE. ती काहीतरी हायेस्ट म्हणजे यू डिपेंड्स ऑन व्हॉट यू कम्पेअर विथ. रुपीशी कम्पेअर करताय का डॉलरशी कम्पेअर करताय त्याच्यावर. डॉलर ते तुम्ही कशाशी कम्पेअर करताय त्याच्यावर सगळं आहे. अमेरिकन डॉलर सगळ्यात जास्त. म्हणजे दॅट इज अ सब्जेक्टिव्ह. तुम्ही रुपीशी डॉलर कम्पेअर करताय का येनशी डॉलर कम्पेअर करताय त्याच्यावरती ते फरक पडतो. आता अजून लास्ट एक बघू. म्हणजे अफगाणिस्तान. अफगाणिस्तानची नो आयडिया. काबूल. करेक्ट. काबूल. काबूल इज द कॅपिटल. तर what you need to do is that you need to read through all these capitals and the countries and their famous buildings. So आजचा तुमचा हा एक एक्सरसाइज असणार ॲट कोड. You read about countries, capitals, currency आणि famous buildings आणि famous architects. So असं तुम्हाला सगळं अनालिसिस करायचं. So हे सगळं लक्षात राहील. सिक्वेन्स. Just write it down once more. Countries, famous countries, then their capitals, then their currencies, and famous buildings located in those countries. And त्याच्या पुढे जाऊन which architects have designed those buildings. तर त्यामध्ये तुम्हाला so if you start searching की बाबा ऑस्ट्रियामध्ये किती बिल्डिंग आहेत किंवा लंडनमध्ये किती बिल्डिंग आहेत तर तुम्हाला 100च्या वर लिस्ट सापडेल. पण त्यामधले आपल्याला फक्त जे आयकॉनिक बिल्डिंग आहेत तेवढेच बघायचं. बिकॉज ॲज अ स्टुडंट हू इज गोइंग टू बी अ बडिंग आर्किटेक्ट तर त्याला फक्त एक नॉलेज असणं गरजेचं आहे. तर हे सगळं तुम्हाला बेसिक नॉलेज पाहिजे की ओपेरा हाऊस कुठे आहे किंवा बुर्ज खलिफा कुठे आहे. तर हे तुम्हाला एक बेसिक माहिती पाहिजे. पण दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि ह्याच बरोबर वर्ल्ड मॅप स्टडी करायचा. तर ही एक तुमच्याकडे असाइनमेंट लिहून. वर्ल्ड मॅप रीड करायचा पूर्ण आणि त्याच्यामध्ये कुठे काय कुठला कॉन्टिनेंट आहे हे स्टडी करायचं विथ रिस्पेक्ट टू इंडिया. सो दॅट इज युअर वन ऑफ युअर होमवर्क्स. So now we'll move on to the next part. So for that we need to start the projector. तर तू सगळ्यात उंच आहे तू फक्त उठून ते बटन दाब प्रेस कर. हा ते नाही खालचं रेड जे दिसतंय ना ते एकदा प्रेस कर. ओके. सो आणि हा एक लाईट आपल्याला ऑफ करायचा फर्स्ट. हा
तर आपल्याला आत्ता तरी लक्षात आलं असेल की आपलं जनरल नॉलेज केवढं वीक आहे आणि आपल्याला किती अजून रीड करायला पाहिजे. ठीक आहे. अँड दिस इज नॉट ओनली रिलेटेड टू आर्किटेक्चर बट एक ओव्हरऑल तुम्हाला नो हाऊ पाहिजे वर्ल्ड काय चालू आहे बाहेर. नाव विल कम टू अ न्यू टॉपिक टुडे विच इज कॉल्ड एज अ कलर थिअरी. So color theory in itself is a very dynamic area of study. ठीक आहे. वेगवेगळ्या टाईपचे असे डिझायनर्स ही कलर थिअरी वापरतात त्यांच्या प्रोफेशनमध्ये. तर कलर थिअरी सो ॲज अन आर्किटेक्ट यू आर पार्ट ऑफ असे ॲज अ डिझायनर कम्युनिटी. तर हे लक्षात ठेवायचं की डिझायनर कम्युनिटी म्हणजे कोण असतं की एनीवन हू से डिझाईन्स एनिथिंग. फॉर एक्झाम्पल एक साधा फोन जरी असेल मोबाईल फोन तर ते डिझाईन करण्यासाठी सुद्धा समबडी इज पुटिंग देअर ब्रेन बिहाइंड इट. की हाऊ मच शुड बी द लेंथ ऑफ द फोन, हाऊ मच शुड बी द विड्थ, हाऊ टू मेक इट लाईट वेट और हाऊ टू से मेक इट ॲज कॉम्पॅक्ट ॲज पॉसिबल किंवा हे सगळ्याचा विचार करतात. हाऊ टू इन्क्रीज इट स्क्रीन साईज. तर तुला एवढ्या सगळ्या विचार करावा लागतो. ठीक आहे. आता सेम वे ॲज अन आर्किटेक्ट आपल्याला काय विचार करायला लागतो तर एखाद्या बिल्डिंग किंवा स्पेस रिलेटेड तर त्या स्पेसमध्ये विच कलर यू वॉन्ट टू गिव्ह. ठीक आहे. दॅट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट अँड डिसायझिव्ह फॅक्टर. कारण की आता तुम्ही असं समजा की सपोज एखादी एक नर्सरी आहे, स्कूल आहे आणि त्याला आपल्याला कलर स्कीम आपल्याला डिसाईड करायची. तर व्हॉट विल दोज नर्सरी किड्स लाईक. सो त्याचा आपण विचार केला ॲज अन आर्किटेक्ट किंवा ॲज अ डिझायनर. So if we give all plain colors or dark colors, then maybe they will not appreciate it well. So because they are more receptive and they are very small. तर त्यांना जर तुम्ही असे ब्राईट आणि फ्लोरसंट किंवा असे जर कलर्स वापरले त्यांच्या वॉल्सवर पार्टली ॲटलिस्ट तर दे विल फील मोर रिलेटिव्ह टू दॅम. सेम वे तुम्ही जर सपोज तुमचं एज वाढलंय अँड नाव यू हॅव स्टार्टेड युजिंग मोर ऑफ दी मॅच्युअर कलर्स. सो तुम्ही स्वतःच एक्झाम्पल घ्या की तुम्हाला लहान असताना कुठले कलर्स आवडायचे. So you must be liking all bright colors. So wherever there is bright color, you will get attracted. But now, say you are at the age of 16, 17 or 18, whatever. तर त्यामध्ये तुम्हाला जास्ती करून आता मॅच्युअर्ड कलर्स असं लाईक आवडायला लागले. सो लाईक ग्रीन किंवा रेड, ब्लू किंवा अशा शेड्स मधले कलर्स तुम्हाला आवडायला लागले. सो दॅट विल गो ऑन चेंजिंग अँड दी ऑकेजन फॉर विच यू आर वेअरिंग दॅट इज ऑल्सो डिफरंट. सो एखादा समजा बर्थडे पार्टी असेल एखाद्याची तर दॅट ज्या माणसाचा बर्थडे आहे तर ही विल वेअर समथिंग विच विल स्टँड आउट फ्रॉम अदर्स. सो बर्थडेची तुम्ही पार्टीची थीम बघितली आहे कशी असते की बाकीच्यांना सगळ्यांना सांगितलेलं असतं की तुम्ही व्हाईट्स आणि कुठल्या तरी वेगळ्या कलर्समध्ये आहे, स्पेसिफिक कलर्स. आणि ज्याची ज्याचा बर्थडे असतो त्याला काहीतरी वेगळा एक ब्राईट कलर दिलेला असतो किंवा असं. सो हे आपण जनरल रूल म्हणून पण अप्लाय करतो लाईफमध्ये. आता कलर थिअरीचं तुम्ही पाहिलं तर व्हॉट आर कलर्स. तर कलर्स आर बेसिकली डिराइव्ड फ्रॉम दी सनलाईट. सो सनलाईट कंटेन्स ऑल कलर्स. ठीक आहे. विच इज ॲक्च्युली व्हाईट लाईट. तुम्ही जर त्याचा नीट अनालिसिस केलं तर इट विल बी व्हाईट लाईट. बट वी ॲज ह्युमन्स हॅव अ लिमिटेशन की विच कलर्स वी कॅन सी. की कुठल्या स्पेक्ट्रम पासून कुठल्या स्पेक्ट्रम पर्यंत आपल्याला दिसेल याची एक लिमिटेशन आहे आपल्याला. So we can see colors from red to violet. Okay, so that is called as the visual spectrum. आता रेड लाईट ची एक प्रॉपर्टी आहे की इट हॅज द ग्रेटेस्ट वेवलेंथ आणि व्हायलेट लाईटला शॉर्टेस्ट वेवलेंथ असते. तर हे ॲज अ फॅक्ट म्हणून तुम्ही लक्षात ठेवा. तर आता वेवलेंथचं चार्ट मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवेन. नाव हाऊ डू वी सी कलर्स. नाव नॉट ऑल ॲनिमल्स कॅन सी कलर्स. फॉर एक्झाम्पल डोमेस्टिक ॲनिमल्स जे असतात तर त्यांना कलर्स दिसत नाही, त्यांना ब्लॅक अँड व्हाईटमध्ये दिसतात. दॅट्स वाय दे कॅन सी इन द नाईट ऑल्सो. बट वी आर नॉट इक्विप्ड विथ दॅट नाईट विजन. सो वी कॅन सी द कलर्स बिकॉज ऑफ द रेटिना. सो सेन्सर्स इन आवर रेटिना विच आर कॉल्ड रॉड्स अँड कोन्स. हे तुम्हाला बेसिक तुम्ही सायन्समध्ये शिकला असेल टिल युअर 10th स्टँडर्ड. आता ही एक फेमस लाईक प्रिझम एक्सपेरिमेंट we generally do in our school days. We pass say sunlight through the prism and we try to say draw this spectrum on a plane surface. So ही तुम्ही experiment केली असेल during school. So you will see that you will find
all these colors which are there in our say there's a visual spectrum, so which is red, orange, yellow, green, blue, indigo, and violet. So this is called as a Vibjor color scheme. So this is similar to what we see in a rainbow. So this is the spectrum which we are talking about, visual spectrum. So हे सगळे colors तुम्हाला दिसतात visually. So this is our composition of our eye. If you see, there we have rods, cones, and this is our retina, and this is our eyelids, and then there is an optic nerve which sends the signal to the brain, and this happens so fast that we can easily distinguish between different colors in fraction of second. So here just as a background you should know how we see colors in the first place. आता प्रायमरी कलर्स म्हणजे कुठले, तर दीज आर कलर्स विच आर नॅचरली ऑकरिंग इन नेचर. दीज कलर्स आर नॉट फॉर्म बाय मिक्सिंग एनी टू कलर्स. So that's why they are called as primary colors, and generally there are three. So that is red, yellow, and blue. तर हे ॲज अ फॅक्ट म्हणून तुम्ही लक्षात ठेवायचं, रेड, येल्लो, ब्लू. आता सेकंडरी कलर्स म्हणजे काय असेल, तर व्हेन वी मिक्स टू प्रायमरी कलर्स टुगेदर वी गेट अ सेकंडरी कलर. फॉर एक्झाम्पल, रेड अँड येल्लो विल गिव्ह यू ऑरेंज, रेड अँड ब्लू विल गिव्ह यू व्हायलेट, ब्लू अँड येल्लो विल गिव्ह यू ग्रीन. सो इथे जर तुम्ही बघितलं तर हेच इथे फक्त दाखवलं सेम थिंग. So if you want to classify them as secondary colors, so these are the three ones: green, orange, and violet. So violet आणि purple मध्ये फरक काय? व्हायलेट आणि पर्पल हे खूप सिमिलर आहेत एकमेकांच्या. फक्त पर्पल मध्ये देर इज अ मोर ऑफ अ रेडिश टिंज अँड इट इज मोर टुवर्ड्स अ वॉर्म कलर पर्पल, आणि व्हायलेट इज मोर टुवर्ड्स अ कूल कलर. पण त्याच्यामध्ये डिस्टिंग्विश करणं हे थोडं ट्रिकी असतं. बट जो कलर थोडा वॉर्म कडे जाईल दॅट विल बी जनरली व्हायलेट, सॉरी दॅट विल बी पर्पल. नॉट एक्झॅक्टली मॅजेंटा, ठीक आहे, मॅजेंटा इज टू वॉर्म. सो त्याच्या आणि व्हायलेटच्या मध्ये. नाव विल सी द कन्सेप्ट ऑफ द टर्शरी कलर्स. टर्शरी कलर्स म्हणजे काय असेल, तर वन प्रायमरी अँड वन सेकंडरी कलर हे ज्यावेळेला मिक्स होतात तर त्याच्यामध्ये जे काय कलर्स तयार होतात दोज आर जनरली कॉल्ड टर्शरी कलर्स. आता तुम्हाला कलर व्हीलची कन्सेप्ट माहिती पाहिजे. कलर व्हील इज नथिंग बट अ रिप्रेझेंटेशन ऑफ व्हेरियस कलर्स. ऑल कलर्स विच यू सी इन द व्हिज्युअल स्पेक्ट्रम आर शोन इन दिस कलर व्हील. आता याच्यात स्पेशालिटी काय, तर रेड कलर, ब्लू कलर, व्हायलेट कलर, ग्रीन कलर, येल्लो अँड ऑरेंज. सो दीज आर द मेन प्रायमरी अँड सेकंडरी कलर्स. आणि त्याच्यामध्ये जे तुम्हाला दिसत आहेत टी लिहिलेले, रेड व्हायलेट, blue violet, blue green, then also this yellow green, yellow orange, red orange. So all these become the tertiary colors. So by mixing one color with the other, you will form a tertiary color. So this is what you need to remember. So आता कलर व्हील मध्ये अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची ते म्हणजे अपोजिट कलर्स. So these are also called as contrasting or complementary colors. सो आता कॉम्प्लिमेंटरी कलर्स किंवा कॉन्ट्रास्टिंग कलर्स आर सेम, आणि त्याच्या पेअर्स कुठल्या, तर रेड ग्रीन ही एक पेअर असते कॉन्ट्रास्टिंग, ब्लू ऑरेंज ही एक पेअर असते, आणि येल्लो व्हायलेट ही एक पेअर असते. सो ही तुम्ही एक लक्षात ठेवायचं ॲज अ फॅक्ट. सो इफ समबडी आस्क्स यू विच आर प्रायमरी कलर्स, देन यू शुड बी एबल टू टेल दॅट रेड, येल्लो, ब्लू. ठीक आहे, विच आर सेकंडरी कलर्स, तर ऑरेंज, ग्रीन अँड व्हायलेट. देन विच आर टर्शरी कलर्स, तर so you can pick any one, select P color and select any one S color, so primary and secondary. So color wheel is the arrangement of colors in a circle showing the relationship between primary, secondary, tertiary. So आता तुम्हाला ड्रॉइंग एक्झाम नाहीये, सो नाहीतर आपण जनरली हे कलर व्हील ड्रॉ करतो जस्ट फॉर युअर अंडरस्टँडिंग, पण आता त्याची काही गरज नाही, सिन्स यू डोंट हॅव. Now what is say this concept, which is color harmony. So आता harmony याचा अर्थ काय, की when say things are say going well with each other, so gelling well with each other or peaceful combination.
दॅट विल बी कॉल्ड एज अ हार्मोनी. तर आता ह्याच्यावरनच कलर स्कीम्स तयार झाले. ही कलर स्कीम्स म्हणजे काय, तर आता सपोज प्रायमरी कलर स्कीम, तर ती जर आपण वापरली म्हणजे एखाद्या कॉम्पोजिशन मध्ये किंवा एखाद्या पिक्चर मध्ये, तर ऑल द कलर्स विल जेल वेल विथ इच अदर. किंवा मग सेकंडरी कलर स्कीम वापरली, ते जर 3 स्पेसिफिक कलर्स वापरले तर अगेन दे विल जेल वेल विथ इच अदर. किंवा तुम्ही फक्त वॉर्म कलर्स वापरायचे ठरवले, तर वॉर्म कलर्सची काय असेल कन्सेप्ट, कॅन यू जस्ट जज? आणि येल्लोच्या मध्ये हा म्हणजे एनी कलर विच गिव्स यू इफेक्ट ऑफ वॉर्म, सो दॅट विल बी कॅटेगराइज्ड अंडर वॉर्म कलर्स. त्यामध्ये काय काय येईल, रेड, येल्लो, ऑरेंज अँड ऑल सच कलर्स. आणि कूल कलर्स मध्ये काय येईल, ब्लू, ब्लू, ग्रीन ग्रीन किंवा व्हायलेट अँड सो ऑन. आणि तर पिंक इज दोन्हीकडे ना. पिंक विल बी जनरली वॉर्म, कारण की त्याच्यामध्ये वॉर्म जास्त रेड दिसते. मध्ये व्हाईट. रेड अँड व्हाईट इज पिंक, सो दॅट्स वाय इट विल बी अ वॉर्म कलर. तर आत्ता ती जे म्हणली की रेड अँड व्हाईट, सो दॅट बिकम्स अ टिंट, so that we'll see later. So basically color harmony is a satisfying relationship between two or more colors. तर हे, so this is just by definition, पण तुम्हाला एक लॉजिक त्याचं समजलं. or combination of different colors which look good together, then it will create a sense of order between two or more colors. So that is, we are again talking about visual order. टू or more colors creating visual interest. आता कलर्स का वापरतो आपण एखाद्या गोष्टीसाठी, एखाद्या प्रॉडक्टसाठी, तर वी वॉन्ट टू मेक इट व्हिज्युअली इंटरेस्टिंग अँड पीपल शुड लुक ॲट दॅट पर्टिक्युलर थिंग इन्स्टेड ऑफ रिपेलिंग. की फॉर एक्झाम्पल एखादा, परत आपण फोनचं एक्झाम्पल घेऊ, की फोनचं कव्हर कुठल्या कलरचं असलं पाहिजे किंवा त्याचा बॉक्स कसा डिझाईन केला असला की ज्याच्यामुळे माझं त्याच्याकडे लक्ष जाईल पहिले. तर त्याचाही कोणाला तरी अभ्यास करावा लागतो. दॅट मार्केटिंग पर्सन विल हॅव टू थिंक विच कलर विल अट्रॅक्ट द ह्युमन बिंग द मोस्ट, देन ही विल डिझाईन इट अकॉर्डिंग. सो समटाइम्स यू विल सी दॅट सम ऑफ द बॉक्सेस आर टोटली ब्लॅक किंवा टोटली व्हाईट, की ज्याच्यामुळे आपलं लक्ष त्याच्याकडे जातं. किंवा काही काही वेळेला रेड कलर असतो किंवा असे काही काही रंग त्यांनी दिलेले असतात की ज्याच्यामुळे आपलं लक्ष जातं. सो हा एक एक्झाम्पल झाला फोनचा. ठीक आहे, अजून तुम्ही काहीतरी एक्झाम्पल घ्या. लाईक सपोज इफ यू गो टू बाय अ टी शर्ट, सो तिथे पण असंच आहे की दॅट पर्टिक्युलर असेल एक डिझायनर हॅज टू थिंक की विच टाईप ऑफ अ टी शर्ट विल बी सुटेड फॉर विच एज अँड विच जेंडर. तर हे पण त्याला विचार करावा. सो अकॉर्डिंगली ही विल हॅव टू डिझाईन. सो ही कॅनॉट गो ऑन गिविंग रँडम कलर्स, त्याला पाहिजेत तसे. तर म्हणून हे व्हिज्युअल इंटरेस्ट हा आपल्याला आर्किटेक्चरमध्ये सुद्धा आणावा लागतो. स्पेस डिझाईनमध्ये वॉल्सला आपण कुठले कलर्स देतो किंवा आपल्या फर्निचर एलिमेंट्सला कुठले कलर्स देतो, तर ह्याच्यावरती सगळं तुमचं परसेप्शन चेंज होतं एखाद्या स्पेसमध्ये. काही काही स्पेसेस तुम्ही बघितले असतील की मोनोक्रोम असतात. मोनोक्रोमचा अर्थ एकच कलर आणि त्याच्या टिंट टोन शेड्स असतात. सो दॅट ऑल्सो लुक्स नाईस. किंवा काही काही वेळेला मल्टी कलर ऑल्सो लुक्स गुड. सो दॅट विल डिपेंड ऑन व्हॉट काइंड ऑफ स्पेस इट इज, काय टाईपची स्पेस आहे त्याच्यावर हे सगळं ठरतं. सपोज आता क्लासरूम, तर क्लासरूमला मी समजा डार्क कलर्स दिले, तर डार्क कलर्समुळे काय होईल की दे विल ऍब्झॉर्ब ऑल द लाईट. त्यामुळे तुम्हाला असं थोडं निगेटिव्ह हे इम्पॅक्ट येईल. पण व्हाईट कलर का द्यायचा, कारण की इट विल रिफ्लेक्ट द लाईट अँड इट विल मेक द स्पेस लुक लार्जर दॅन व्हॉट इट इज. तर हा पण एक तसं एक व्हिज्युअल परसेप्शन. व्हाईट कलरमुळे काय होतं की स्पेस मोठी दिसते आणि लाईट ऍब्झॉर्ब होतो, हे होतं, रिफ्लेक्ट होतं, जास्ती ब्राईटनेस तयार होतो त्या पर्टिक्युलर स्पेस. टू or more colors creating dynamic equilibrium. So dynamism in the design is created when you use two or more different colors. Now what are color schemes? So color schemes are formed from different color harmonies. So आपल्याला हार्मनीचे कन्सेप्ट कळली आणि कलर स्कीम, जर कलर व्हीलची कन्सेप्ट कळली, सो त्यामधून जे काय तयार होतात स्कीम, सो दोज विल बी क्लासिफाईड एज कलर स्कीम्स. आता तुम्ही जर एक बेसिक कलर स्कीम जर बघायला गेला, कॉम्प्लिमेंटरी नावाची कलर स्कीम असते. कॉम्प्लिमेंटरी ऑर
contrasting. So the opposite colors, say in the color wheel, will naturally be classified as complementary colors, and when those two colors are used in a particular composition, that will give a nice effect किंवा हार्मोनियस. तर ही एक तुमच्याकडे ह्या सगळ्या कलर स्कीम्स तुम्ही लिहून घ्या जे जे तुम्हाला दिसतात त्या. नेक्स्ट वन इज एनालॉगस. So yesterday's say one of the design principle questions had this question or as an option say like analogous. So analogous याचा अर्थ three colors which are generally next to each other. So in a color wheel. So आता या केस मध्ये त्याने हायलाइट कुठले केले? ब्लू, डार्क ग्रीन and light green. The same way you can shift this to the above and you can see that other color schemes also can be generated. Analogous म्हणजे Three असतात. Three असतात which are next to each other. सपोज तुम्ही हाच पॅटर्न वरती शिफ्ट केला, मग तुम्हाला रेड, ऑरेंज आणि लाईट ऑरेंज अशी पण एक अॅनालॉगस स्कीम मिळू शकते. किंवा ऑरेंज येलो ऑकर अँड ब्राईट येलो अशी पण एक स्कीम मिळू शकते. So these are analogous colors which are next to each other. Okay. Now there is another type of a color scheme which is called as split complementary color scheme. Split complementary मध्ये काय होतं की बेसिकली these are so this complementary color ठीक आहे त्याच्या शेजारचे दोन कलर. सो दॅट बेसिक ही जी लिंक आहे स्ट्रेट लाईन तर ही आपण ब्रेक करतो आणि त्याला स्प्लिट करून शेजारचे दोन रंग घेतो. ठीक आहे, अशा वेळेला आपण त्याला स्प्लिट कॉम्प्लिमेंटरी असं म्हणतो. की रेड ग्रीन आणि रेड घ्यायच्या ऐवजी ग्रीन आणि त्याच्या साईडचे दोन कलर्स, रेडच्या साईडचे दोन कलर्स विच इज मॅजेंटा अँड ऑरेंज व्हर्मिलियन. सो असे आपण दोन कलर्स घेतो. तर अगेन दिस कॅन बी shifted along the color wheel and many more such color schemes can be created. So as I told you yesterday, after you become architect, what will happen? One or the other day, you have to design interiors of a building. Correct? So if not all, कुठल्या ना कुठला तरी क्लायंट तुम्हाला डिमांड करेल की मला इंटिरियर डिझाईन करून. त्या केसमध्ये तुम्हाला ठरवायचं आहे की तिथे कुठली कलर स्कीम चांगली दिसेल किंवा सूट होईल त्या पर्टिक्युलर डिझाईन. आता याचं एक एक्झाम्पल आपण घेऊ की नॅनो कार घ्या आणि फेरारी कार घ्या किंवा मग मर्सिडीज बेन्झ. आता दोघांना मी सेम कलर द्यायचे ठरवायचे. आय डिसाइड की आय वॉन्ट टू गिव्ह व्हाईट कलर टू बोथ नॅनो अँड मर्सिडीज. सो विच विल लुक बेटर इन दॅट व्हाईट कलर. सो कुठल्या ऑब्जेक्टला आपण कलर देतोय तर त्यांनी सुद्धा खूप फरक पडतो. किंवा सपोज एकदम डार्क कलर मी द्यायचा ठरवला से लाईक व्हायलेट कलर तर तो मी नॅनोला दिला आणि सेम कलर मी जर मर्सिडीजला दिला तर मग दॅट विल स्पॉइल द मर्सिडीज कार ऍक्च्युली. बाहेरून त्याचे लुक स्पॉइल होते. सो नॉट एव्हरी कलर विल सूट एव्हरी ऑब्जेक्ट. दॅट यू नीड टू अंडरस्टँड. किंवा अजून एक एक्झाम्पल, वेन यू आर वेअरिंग ब्लॅक कलर्ड क्लोथ्स यू लुक स्लिमर इन द मिरर रादर दॅन वेन यू आर वेअरिंग व्हाईट कलर्ड टी शर्ट. त्यावेळेला तुमचा ऍक्च्युअल जो काही फॉर्म आहे तो तुम्हाला दिसतो. सो इफ यू आर ओव्हरवेट, पण ब्लॅक कलर विल मेक यू लुक स्लिम. पण आता हे पण आता इट इज अगेन असं व्हिज्युअल परसेप्शन. ऍक्च्युली बोथ तुम्ही सेम टी शर्ट आहे फक्त कलर वेगळा. करेक्ट, शॅडोज हाईड होतात त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की तुम्ही स्लिम ट्रिम झाले. व्हाईट कलर रिफ्लेक्ट. तर हे आपल्याला डे टू डे लाईफ मध्ये हे एक्सपिरियन्सेस येतात. म्हणून हे आपण लक्षात ठेवायचं. तर असं तुम्हाला इम्पॅक्ट क्रिएट होतो. व्हिज्युअल जो स्पेक्ट्रम आहे त्याच्याने आपली ह्युमन सायकोलॉजी कनेक्ट होते. येस. त्यामुळे कलर व्हील जेव्हा आपण शिकतो तेव्हा कुठे काय अप्लाय करायचं हे ह्युमन सायकोलॉजीवर आहे. कारण दिस इज स्केरी. पण जसं सरांनी सांगितलं नॅनो आणि मर्सिडीज. सो वेअर टू यूज व्हॉट कलर, हाऊ द सायकोलॉजी ऑफ युजर विल इम्पॅक्ट हे आपल्याला याच्यात पाहिजे. आता काल तुम्ही आर्किटेक्ट सांगायचं होतं ना त्यांचे इंटिरियर्स जास्त चांगले आहेत. राईट. कलर स्कीम चांगले आहेत. बिल्डिंग पेक्षा इंटिरियर. ओके, राईट.
इट्स अगेन अ पर्सेप्शन. राईट. देन हू लाईक्स व्हॉट. तर हा एक सब्जेक्टिव्ह मॅटर आहे की एखाद्याला पिंक कलर किंवा एखाद्याला असा ब्राईट कलर एखाद्याला आवडतो किंवा मग एखाद्याला व्हाईट कलर जास्त आवडतो किंवा प्रत्येकाचं हाऊ ही लुक्स ॲट अ थिंग इज डिफरंट. आता कलर सायकोलॉजी, तर हा जो टॉपिक आहे तर हा खूप इम्पॉर्टंट आहे. तर सायकोलॉजी म्हणजे काय असेल की व्हॉट इम्पॅक्ट इट विल क्रिएट ऑन द ऑन दॅट पर्सन हू इज सिटिंग इन दॅट स्पेस. सो सपोज अगेन तेच एक्झाम्पल आपण घेऊ. ब्लॅक कलर जर असेल तर ऍक्च्युली ब्लॅक कलर हॅज say some good points also. Black color indicates power, but the same black color, if it is say applied in a room, then it will say make you feel gloomy and sad किंवा डिप्रेस्ड. तर हा सायकोलॉजिकल इम्पॅक्ट झाला तुमच्या ब्लॅक कलर रूमच्या आत. पण सेम तुम्ही जर ब्लॅक कलरचं ब्लेझर घातलं तर यू विल लुक पॉवरफुल. ठीक आहे. सो सेम कलर अप्लाइड इन टू डिफरंट प्लेसेस क्रिएट्स डिफरंट इम्प्रेशन्स. स्क्वेअर कलर स्कीम मध्ये काय असतं की देर आर 4 कलर्स विच आर पिकिंग फ्रॉम द कलर स्कीम फ्रॉम द कलर व्हील विच इज फॉर्मिंग अ स्क्वेअर शेप. एक्झॅक्ट स्क्वेअर. स्क्वेअर म्हणजे ऑल साइड्स हॅव टू बी सेम. तर आता ह्या केसमध्ये देर आर ब्लू, रेड, येलो, ग्रीन हे 4 कलर्स. नाउ अगेन यू कॅन फॉर्म अदर कलर स्कीम्स फ्रॉम दिस बाय रोटेटिंग दिस. तर हे सिम्पल आहे अंडरस्टँड करायला. सो आता तुम्हाला लकीली ड्रॉइंग नाही आहे तर त्याच्यामुळे कारण की अदरवाईज दे आस्क यू टू से कलर दॅट ॲट कॉम्पोजिशन युझिंग दॅट कलर स्कीम. त्यावेळेला तुम्हाला आठवायला लागतं. जेडब्ल्यू मध्ये आहे. अजूनही असेल. हे जेडब्ल्यू मध्ये तुम्हाला जर तुम्ही ड्रॉ सगळं परफेक्ट केलंय पण कलर स्कीम जी स्पेसिफाय केली आहे ती माहित नसेल तर तुमच्या ड्रॉइंगचे 0 मार्क्स असं होतं. कारण की जो हे आहे सो लाईक एक्झामिनर आहे तर ही माइट बी फ्रॉम डिफरंट बॅकग्राऊंड and he might go by the rule book and he might check everything as per the instructions given. तर तिथे हा प्रॉब्लेम आहे. सम ऑफ द एक्झामिनर्स कॅन बी लिनियंट. दे माइट से की त्यांनी छान ड्रॉइंग केले, छान कलर केले, सो आय विल गिव्ह हिम मार्क्स. सो इट डिपेंड्स ऑन फ्रॉम एक्झामिनर टू एक्झामिनर. नेक्स्ट इज ट्रायड कलर स्कीम. ट्रायड मध्ये काय असतं की ट्रायंगल इज फॉर्म. स्प्लिट कॉम्प्लिमेंटरी आणि ट्रायड मध्ये डिफरन्स. स्प्लिट कॉम्प्लिमेंटरी म्हणजे जे अपोजिट कलर्स आहेत त्याचा एक एक कलर साईडचा. आणि ट्रायड मध्ये काय होतं की इट इज अ ट्रायंगल विच इज फॉर्म. इक्विलॅटरल ट्रायंगल विच इज फॉर्म इनसाइड द सर्कल. सो त्यामध्ये जे कलर्स तयार होतात दोज विल बी क्लासिफाईड एज ट्रायड. देन वी हॅव अ टेट्रायड कलर स्कीम. टेट्रायड मध्ये काय होतं की रेक्टँगल फॉर्म होतो. इन्स्टेड ऑफ स्क्वेअर वी आर फॉर्मिंग रेक्टँगल. बट अगेन देर आर 4 कलर्स. Now we'll move to the concept of what are warm and cool colors. So this is pretty easy to understand by logic. की सगळे जे कलर्स ह्या बाजूला असतात कलर व्हीलच्या राईट साईडला तर दे विल बी क्लासिफाईड एज कूल कलर्स. सो दे स्टार्ट फ्रॉम द व्हायलेट कलर अप टू ग्रीन कलर. पर्पल कलर कॅन ऍक्च्युअली बी क्लासिफाईड एज बोथ लाईक कूल एज वेल एज वॉर्म डिपेंडिंग ऑन which combination it is used. आणि रेड ऑरेंज, ऑरेंज येल्लो आणि येल्लो ग्रीन जे फ्लोरोसेंट ग्रीन तर हे सगळेजण वॉर्म कलर्स मध्ये क्लासिफाय होते. ऑल ऑफ दीज. सर जेई मध्ये ड्रॉइंगच्या ह्याच्यात एक क्वेश्चन आला होता की मोटरसायकलचे पार्ट्स घेऊन डिझाईन करायचा आहे आणि 3 कलर्स यूज करायचे. सो ते 3 कलर्स मध्ये त्याचे 10 टोन शेड्स वापरता येतात का? 3 टोन्स तुम्ही वापरू शकता पण फक्त ते स्कीम मधले असले पाहिजे. 3 कलर्स. डोंट टेक रॅन्डम कलर्स. तुम्ही 3 कलर्स घेऊन त्याचे शेड्स वापरले तर चालते. नाव व्हॉट डू द फॉलोइंग टर्म्स मीन्स. यू. आता ही इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे तुमच्यासाठी. यू मीन्स प्युअर कलर or the original color itself. Tint means pure color plus white. So this you should write down. And shade means pure color plus black. Correct.
and you can also add one more, that is tone, which is pure color plus gray or pure color plus white plus black. Pure color can be anything, tertiary, primary, secondary. What does it mean? So tint plus shade is equal to tone, so that is same, white plus black. So pure color, if you add white you will get a tint, pure color if you add gray you will get tone, pure color plus black will give you shade. Now this is an example of tint. Blue color है original and you are keeping on adding white to it. So finally which color you are obtaining? It is white. So in this spectrum, but there is a scheme which is generated in between, color scheme which is generated. So if you want you can use this color in your say design also, you have this color in your design, so depending on the situation. You need not use the original color always. So this whatever is created, okay, along this process from dark to white, that will be called as a tints of blue color. किंवा आता उलट, so like suppose this was the original color and if you go on adding black steadily to it and final color achieved is black आणि मध्ये हे जे काय तयार झाले, so these will be the shades of the color, shades of blue color. Now there is a category of neutral colors, so they are neither warm nor cool, असे काही colors. So which are those? So those are generally black, white, grey, brown and beige color. All the colors which are shown or indicated in these squares will be neutral colors. पण त्यांना अर्थ कलर्स पण हा अर्थ कलर्स पण म्हणता येतील, जे ब्राऊनच्या जवळ आहेत those will be earth. Just note down these names: black, white, grey, brown and beige colors. Now next concept is what is monochromatic scheme. So monochromatic you already with the word itself it says mono means single. So if you are taking example of red color and if you go on adding white you will get all the tints, and if you add black you will get the tones, and you can use all these in one design. So have you seen modular kitchen? Modular kitchens बघितले तुम्ही? So what is modular? Modular ची concept आहे. Modular means that one module is designed and then it is repeated again and again. तर असे तुम्हाला किचन्स मध्ये हे रंग वापरलेले दिसतात, मोनोक्रोमॅटिक कलर्स, टू मेक इट लुक सिम्पल. सो तुम्हाला जेव्हा आपण आर्किटेक्चरचं एव्होल्युशन शिकू त्यावेळेला समजेल की हाऊ द नीड्स ऑफ दॅट एरा हॅव वेंट ऑन चेंजिंग. सो तुम्ही जर रेनिसॉ टाइम्स म्हणलं, जर तुम्ही आर्किटेक्चर बघितलं तर सगळीकडे यू विल सी डेकोरेशन, सिलिंग्स डेकोरेटेड, मोठी मोठी झुंबर दिसतील किंवा सगळीकडे आर्टवर्क, सगळं भरलेल्या बिल्डिंग्स आतून सगळ्या भरले. आणि तेच जर तुम्ही आता पोस्ट मॉडर्न बिल्डिंग बघितलं किंवा आता कंटेम्पररी बिल्डिंग बघितलं तर एव्हरीथिंग इज प्लेन, सिम्पल, स्ट्रेट फॉरवर्ड, त्याच्यात कुठेही डिटेलिंग फारसं काही नाही, सगळं क्लीन आणि सिम्पल. तर हे सगळं खूप कॉन्ट्रास्ट आहे या दोन स्टाईल्समध्ये. तर ते तुम्हाला कळेल हाऊ थिंग्स चेंज. पण हे सो दिस ट्रेंड विल कीप ऑन चेंजिंग आफ्टर एव्हरी फ्यू इयर्स. So monochromatic scheme is a scheme formed from a single color by adding white and black colors. That means all tint shades and tones of single color is called monochromatic color scheme. Now these are some examples of color schemes. So complementary, green and red. किंवा फॅशन डिझाईन मध्ये कलर्स वापरले, हे तीनच कलर्स हिच्या ड्रेसमध्ये वापरले स्पेसिफिकली टू हायलाइट.
किंवा analogous colors. So these 4 colors they have used. So this is example of complementary, yellow and violet. So this is example of split complementary. हे 3 colors मध्ये हे सगळ्या bedsheets किंवा whatever they are designed in that manner. Here you will find secondary triadic color scheme. Exactly these 3 colors. So that designer has to think always, what am I, which color am I using and for what. Color wheel मधले हे 4 कलर्स तुम्ही इथे बघू शकता इंटिरियर मध्ये. जर कलर्स एखाद्या ठिकाणी नीट अप्लाय नाही झाले तर द स्पेस कॅन लुक व्हेरी फनी. तर ते तुम्हाला काही एक्झाम्पल्स आपण बघू गंमत म्हणून नंतर. चुकीचे कलर्स दिल्यामुळे एखादी वस्तू किती घाण दिसू शकते. जस्ट फॉर एक्झाम्पल एक बिल्डिंग आहे, ठीक आहे, विच इज व्हेरी स्लीक, आणि त्याला तुम्ही डार्क कलर देऊन टाका, डार्क ब्लू किंवा असं काहीतरी दिलं तर ते एकदम घाण दिसेल. पण त्याला जर तुम्ही लाईट कलर दिला तर ते छान दिसेल. तर हे एक एक्झाम्पल. तर हा एक मेजर चॉईस आहे ना, विच द आर्किटेक्ट हॅज टू डू. फॉर दॅट ही शुड नो दीज थिंग्स. Now, what are the practical uses of color theory? The painting of interior and exterior spaces in a building, or so it can also be used in product design, various products like cars, t-shirts, mobile phones, pencils, काय तुम्ही जे whatever you name it. Then color psychology. Color psychology means it's a mental and emotional effect on the human mind. So as I gave you example, black color चे 2 extremes. So any color can create positive and negative effect on the mind of the viewer. आता हा जो इफेक्ट ऑफ कलर आहे तर दॅट इज अगेन सब्जेक्टिव्ह. समबडी माइट लाईक ब्लॅक, यू नेवर नो. ठीक आहे. सो दिस इज अ सिच्युएशन इन विच द कलर इज यूज. ठीक आहे. सो ॲज आय एक्सप्लेन, 2 कार्स किंवा सेम कलर इन 2 डिफरंट सिच्युएशन्स. देन द ऑब्जेक्ट टू विच द कलर इज अप्लाइड, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आता बिल्डिंगचा एक्झाम्पल घेतला. And the individual observing the color. These 3 are very important factors. शेवटचं सगळ्यात इम्पॉर्टंट असतं. Who is looking at that and what he thinks in his mind. Okay. Now we'll see the psychology of these colors. Warm colors जर तुम्ही बघितले, red, then orange, yellow and so on. So here what all are the positive effects and negative effects? Positive effects म्हणजे काय आहे? Create sense of excitement or fun, create sense of warmth, youthful colors, young colors आहेत सगळे. ब्राईटनेस वाढणार ऑब्व्हियसली कारण तुम्ही वॉर्म कलर्स वापरताय. And these are informal colors. So these are colors which you can use in general situations, used in living room, children's play areas, etc. generally. So children's play area are made bright and attractive so that children will actually come and play there. स्लाइड्स भरपूरदा येलोच असतात. असं काही नाही, म्हणजे डिपेंड्स ऑन व्हॉट टाइप ऑफ कलर यू आर युजिंग. बट तुम्ही असं इमॅजिन करा ना, हे सगळं जर व्हाईट असतं तर कोण गेलं असतं तिथे. ठीक आहे. नो वन वुड हॅव गॉन टू दिस एरिया. त्याचे निगेटिव्ह इफेक्ट्स काय आहेत? तर ओव्हर एक्साइटमेंट. कधी कधी इतकं ब्राईट होतं की त्याच्यामुळे ओव्हर एक्साइट व्हायला होतं तुम्हाला, किंवा ओव्हर स्टिम्युलेट होतं. ते पण चांगलं नाही, जास्ती ब्राईट वापरले. आणि एक्सेसिव्ह ब्राईटनेस तयार होतो स्पेस, अननेसेसरी. की तुमची बेडरूम आहे सपोज आणि तिथे तुम्ही सगळीकडे येल्लो ऑरेंज वापरले, तर तुम्ही जर त्या बेडरूममध्ये जातात असं रिलॅक्स करायला, ठीक आहे, झोपायला, तिथे जर तुम्हाला उठल्या उठल्या येल्लो आणि ब्राईट असे कलर दिसले तर मग दॅट विल लूज द पर्पज ऑफ दॅट स्पेस. So the choice of colors in that particular space is important. Psychology of warm colors मध्ये blue, green, violet समजा आपण घेतले तर त्याचा, so here it is exactly reverse. It will create sense of calmness or peace, create sense of coolness, and these are more mature colors and formal colors, and used in bedrooms or places where one wants to relax generally. Cool colors जे आहेत.
आता हे बघा ग्रीन आणि ब्लूचं ऍप्लिकेशन कसं केलं. What are the negative effects? So they do not stimulate at all. Very boring होऊ शकतं खूप जर cool colors वापरले. Can be cold and can create boredom. Okay, now if we go with the specific colors and their effects, so we'll quickly run through this. White असेल, so white is a color which say tells you about purity of a thing, or say innocence चा color आहे तो, cleanliness आहे. क्लीन वाटते स्पेस व्हाईट असेल तर. पीसला आपण वापरतो किंवा सेन्स ऑफ स्पेस. सेन्स ऑफ स्पेस म्हणजे काय तर व्हाईट कलर विल रिफ्लेक्ट लाईट ॲज अ टू. दॅट्स वाय दॅट स्पेस विल स्टार्ट लुकिंग लार्जर. येस, देन इट इज अ न्यूट्रल कलर, neither warm nor cool, and it is used in mourning in some cultures and societies. आता हे त्याचे इफेक्ट्स. Look at this Audi car and look at this house. Both are looking pretty good in white. Black will be showing authority. जसं त्याचे निगेटिव्ह इफेक्ट्स आहेत तसे पॉझिटिव्ह पण आहे. पॉवर, स्ट्रेंथ. इव्हिल हा त्याचा निगेटिव्ह इफेक्ट. इव्हिल इंडिकेट करायचं असलं की तुम्ही ब्लॅक पेंट करा, बरोबर. किंवा मग इंटेलिजन्स हा आहे किंवा थिनिंग स्लिमिंग इफेक्ट आहे ब्लॅकला. डेथ ऑर मॉर्निंग, तर हे त्याचे निगेटिव्ह इफेक्ट्स आहेत, इव्हिल आणि डेथ ऑर मॉर्निंग. बाकी सगळे पॉझिटिव्ह आहेत. आता वर्ल्ड लीडर्स का ब्लॅक घालतात, कारण अगेन सो इट इज नॉट दॅट दे डोंट लाईक कलर्स. सो दे ऑल्सो लुक स्लिमिंग. स्लिमिंग बरोबर आहे. स्लिम दिसावं आणि पॉवरफुल दिसावं म्हणून ते घालतात. सो कलर्स दे ऑल्सो लाईक टू वेअर डिफरंट कलर्स, बट दे डोंट. ठीक आहे. सो आता ही US प्रेसिडेंटची कार आहे, विच इज कॉल्ड द बीस्ट. सो वाय ही roams around in this car? Because he wants to say statement, I am the most powerful person on earth. ग्रेचा काय स्पेशालिटीज आहेत, ते न्यूट्रल कलर आहे, टाइमलेस आहे आणि प्रॅक्टिकल कलर आहे, मोस्ट प्रॅक्टिकल कलर. सो यू डोंट हॅव टू थिंक टू वेअर ग्रे कलर एनी टाइम. सो आता कुठल्याही टाइम झोन मध्ये तुम्ही बघितलं, 1900s मध्ये जरी तुम्ही गेलात आणि आत्ता जरी गेलात तरी ग्रे तेव्हाही वापरायचे, आत्ताही वापरतात. असा कलर आहे, टाइमलेस. ओके. आणि न्यूट्रल कलर आहे, निदर वॉर्म नॉर कूल. सो इट इज अ सेफेस्ट कलर यू कॅन विच यू कॅन वेअर एनी टाइम. सो हे असे त्याचे काही हे चले ऍप्लिकेशन्स आहेत. सो यूज ऑफ ब्राईट कलर्स इज डिफिकल्ट. ठीक आहे. ब्राईट कलर वापरताना तुम्हाला तो कंट्रोल ठेवायला लागतो, कुठे वापरायचं, किती वापरायचं. पण हे जे आहेत व्हाईट, ब्लॅक, ग्रे, हे जे आहेत ते तुम्ही जास्ती इझिली वापरू शकता. रेड इज अ कलर ऑफ लव्ह, रोमॅन्स, जेंटल, वॉर्म कलर, comforting color, energy, excitement, intensity, life and blood. Okay, these are all the positive effects of red. आता तुम्ही इथे बघा की फरारी कार आणि फॅशन मॉडेल दोघांनाही रेड कलर सूट होतो या केसमध्ये. आता हे स्पोर्टी कलर आहे, रेड कलर हा स्पोर्टी कलर आहे, म्हणून फरारी कारला सूट होतो. तोच जर तुम्ही वेगळाच कुठला तरी कलर घेतला, इमॅजिन करा की ब्राऊन कलर दिला मी फरारी कारला, तर मे बी नाही चांगला दिसत. हां, करेक्ट. सो आता जे TVS iQube आले, त्यात सुद्धा मला रेड नाही आवडला. ठीक आहे, बिकॉज इट वॉज नॉट सुटिंग दॅट पर्टिक्युलर डिझाईन ऑफ द स्कूटर. दॅट्स वाय आय वेंट विथ ग्रे कलर. रेड इज समथिंग आयकॉनिक. डे टू डे मध्ये आयकॉनिक, नॉर्मल पीपल रुटीन मध्ये नाही वापरू शकत. येस. ब्लॅक, ग्रे, व्हाईट, सगळ्यात पहिले रेड दिसून रेड विल स्टँड आउट. तर तुम्हाला जर एम्फसाइज करायचं असेल तर तुम्ही रेड वापरू शकता. रेड दिसून येते म्हणून. ओके. सम पीपल लाईक टू फ्लॉन्ट, त्यांच्यासाठी रेड चांगलं आहे. उगीच म्हणजे काही नसतं, पण मी भारी आहे असं दाखवायचं असतं त्यांना, ते वापरतात असे कलर्स. ठीक आहे.
नेक्स्ट इज ऑरेंज. ऑरेंज मध्ये काय असतं तर हॅपी किंवा एनर्जॅटिक, एक्साइटमेंट, एन्थुझियाझम, वॉर्मथ, वेल्थ, प्रॉस्पेरिटी, सॉफिस्टिकेशन, चेंज आणि स्टिम्युलेशन. हे सगळे त्याचे इफेक्ट्स आहेत. दिस इज ऑल्सो यूज इन फ्लॅग्स. फ्लॅग मध्ये जेव्हा कलर्स टाकायचे असतात, फ्लॅग डिझाईन करायचे असतो कोणत्याही कंट्रीचा, तेव्हा आधी त्या कंट्रीचे कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत त्या हिशोबाने तिथे ऍड केलेलं असतं की कोणते कलर्स त्या फ्लॅग मध्ये असायला पाहिजे. Yes. We have 3 colors with blue in it. So त्यात सांगितलंय की प्युरिटी, एक्साइटमेंट, कामनेस किंवा अथॉरिटी, सगळं यायला पाहिजे त्या फ्लॅग. त्या गोष्टी मिक्स. याच्यावरनं पीसफुल. चांगलं झालं तुम्ही फ्लॅगचा विषय काढला. फ्लॅग्स ऑफ कंट्रीज याच्यावर क्वेश्चन येतो. मॅच द पेअर्स. आपला आला होता त्या दिवशी. येस. तर डू रिवाइज दॅट. तर जस्ट नोट इट डाऊन इन युअर बुक. यू शुड नो फ्लॅग्स ऑफ ऑल इम्पॉर्टंट कंट्रीज. आयडेंटिफाय करता यायला पाहिजे. मॅच द पेअर्सला हा क्वेश्चन विचारतात. मागच्या वर्षी त्यांनी विचारला होता, दे आर अटेम्प्टेड टू आस्क, पण त्यांचा तो चुकलं काहीतरी सिक्वेन्स करायला, म्हणून बोनस मार्क्स मिळाले. बोनस मिळाले तर इट इज ग्रेट, बट फॉर दॅट यू हॅव टू अटेम्प्ट द क्वेश्चन. ओनली देन यू कॅन गेट बोनस. नाटामध्ये हा रूल लक्षात ठेवायचा की देर इज नो निगेटिव्ह मार्किंग. सो इच अँड एव्हरी क्वेश्चन हॅज टू बी अटेम्प्ट. Everything you design which have color, you have to think on this psychology किंवा the effect of color. सो अशाच ते चुका करत राहू दे आणि बोनस मार्क्स देत राहू दे, असं आपण प्रे. तुम्ही अभ्यास करत होते, तुम्हाला बोनसची गरज नाहीये. तुम्हाला गरज नाहीये, पण उलट तुमचा स्कोर कमी होतोय बोनसच्या याच्यामुळे. सगळ्यांनाच मिळत आहे. सगळ्यांनाच स्कोर. जनरली कोणी चुका करत नाही. बघितलं ना बोर्ड इंग्लिश मध्ये एकच पेपर नंतर फिजिक्स मध्ये आम्ही असलं क्रिए करतो. फिजिक्स चुकवा, फिजिक्स चुकवा. नाही, दे विल नेवर. फिजिक्स नाही चुकवलं. फिजिक्स मध्ये नाही चुकवणार. It's all luck. सॉल्व. लक यू कॅन ओनली ट्रस्ट वेन यू हॅव ट्राईड युअर बेस्ट. यू कॅन जस्ट, तुम्ही रिलाय नाही करू शकत की लकवर. नुसतंच तुम्ही लकवर रिलाय केलं तर मग काहीच करायची गरज नाही. जाऊन डायरेक्ट पेपरला बसायचं आणि आज माझं लक आहे का बघू. सगळेच ऑप्शन सिलेक्ट करून यायचे जे आहेत. ती पण स्ट्रॅटेजी होऊ शकते एखाद्याची, पण तसं नाही करायचं. असे जर आर्किटेक्चरला ऍडमिशन घ्यायला लागले लोक, तर मग इमॅजिन काय होईल. लक फॅक्टर. बिल्डिंग सुद्धा ती लकवर उभी राहिली आणि देन वन फाईन डे अर्थक्वेक आला टर्कीमध्ये जसा आला तसा, तर मग इट विल बी ऑल डिव्हास्टेटेड. तेव्हा पण लकच कामी येईल तुमच्या. पडली तर पडली असं काही. ओके. आता ऑरेंज मध्ये तुम्हाला हे दोन दिसत आहेत. टी शर्ट इज वेअरिंग टी शर्ट हू इज लुकिंग यंग, आणि हे मागे तुम्ही बघा की ऑरेंज आणि रेड सगळं वॉर्म कलर्स वापरले वॉलला कम्प्लीट. येल्लो मध्ये देर इज अ स्पेसिफिक थिंग विच इज कॉल्ड हंगर. तर तुम्ही मॅकडॉनल्ड्सचा लोगो बघितला असेल तर त्यांनी येल्लो चूज केलाय सगळे कलर सोडून, रेड आणि येल्लो. तर असं का केलंय त्यांनी, कारण ज्यांनी कोणी लोगो डिझाईन केलाय ही मस्ट हॅव रेड दिस कम्बिनेशन. की येल्लो कलर आणि हंगर याचा काहीतरी संबंध आहे. So you start feeling hungry when you see yellow color. So there is some mental association with that. So it is associated with happiness, laughter. It's a cheery color. Warmth तर आहेच. Optimism it will create. Intensity of a situation can be shown. Frustration हा एवढा इम्पॉर्टंट नाही. हॅपीनेस आणि फ्रस्ट्रेशन दोन्ही आहे, म्हणजे इट डिपेंड्स की तुम्ही काय सिच्युएशन मध्ये तो वापरताय. Actually, yellow is warm as well as cool color. So, which tone or which shade you are getting, त्यावरती ठरेल ते अँगर आहे, फ्रस्ट्रेशन आहे का इट इज हॅपीनेस. अँड अटेन्शन गेटिंग, दिस इज ऑल्सो पॉसिबल. व्हॉट्सॲपवरची इमोजी, स्माइली. Yes, those are all yellow. Yes, that's a good observation.
व्हॉट्सॲपचे सगळे इमोजीज असतात ते येल्लो कलर बेस्ड असतात. ग्रीनचे काय इफेक्ट्स आहेत? त्याचं नॅचरल कलर, कूल कलर, इट इंडिकेट्स ग्रोथ, इट इज कलर ऑफ मनी. जनरली पैसे दाखवायचे असतील तर तुम्ही ग्रीन कलर करता. हेल्थ, एनवी, ट्रँक्विलिटी, हार्मनी, कामनेस अँड फर्टिलिटी, हे सगळे त्याचे. ट्रँक्विल म्हणजे पीसच्या जवळ जातात. ट्रँक्विल, हा कंटेनमेंट, करेक्ट. कामनेस अँड फर्टिलिटी. आता तुम्हाला समजा ऍग्रिकल्चरल लँड विच इज फर्टाईल असं दाखवायचं, ग्रीन कलर वापरा नॅचरली. आता हे ग्रीन कलर त्यांनी करेक्ट कामनेस किंवा पीस इंडिकेट करण्यासाठी हे वापरले. The use of color is like use of say knowledge of magic which you have. ते जर चुकलं एखाद्या मॅजिक करता करता त्याचं काहीतरी वेगळंच होईल. तसं कलरचं पण आहे. सगळं क्रिएशन छान झालं, ऑन पेपर, ऑन स्केच, सगळं व्यवस्थित झालं, पण जस्ट बिकॉज कलर चुकला तर तेच क्रिएशन खूप घाणेरडे दिसू शकतं असं. म्हणून हे खूप क्रुशल आहे, कलर्स थिअरी समजून घ्या ऍट द राईट टाइम. हा येस, इंटिरियर्स मध्ये इट कॅन क्रिएट बिग गुड ऑर बॅड इफेक्ट. ब्लूचे काय काय आहेत गुड इफेक्ट्स? कामनेस, सेरिनिटी, कोल्ड, अनकेअरिंग, विजडम, लॉयल्टी, ट्रूथ, फोकस्ड अँड अनॲपेटायझिंग. तर हे सगळे त्याचे वेगवेगळे ऍट्रिब्यूट्स आहेत त्या कलरचे. an example. असं नाही की येल्लो कलर बघितल्यावर लगेच तुम्ही जाऊन तिथे खाल्लं, पण इट क्रिएट्स अ सेन्स ऑफ हंगर. ऑब्झर्वेशन सुरू डॉमिनोजला ब्लू आहे कारण दे वॉन्ट टू अगेन शो ट्रस्ट. म्हणून त्यांनी रेड पण वापरलाय डॉमिनोज. पार्टली लोगो इज रेड. डॉमिनोज इज नाव नो काय नो न्यू थिंग. त्याच्यापेक्षा खूप चांगल्या ठिकाणी देर आर गुड पिझ्झाज विच वी गेट. येल्लो कलरचं नुसतं आठवून सुद्धा मला भूक लागली. कलर्स अँड देअर इफेक्ट. नेक्स्ट इज पर्पल. सो दॅट इज रॉयल्टी किंवा रॉयल एखादं दाखवायचं असेल तर पर्पल. तुम्ही जर आता इंडियामध्ये त्या ट्रेन्स असतात महाराजाज एक्सप्रेस किंवा अशा ज्या स्पेशल ट्रेन्स, त्याला त्यांनी पर्पल बनवली का तर ते रॉयल आहे असं दिसावं. किंवा वेल्थ किंवा सॉफिस्टिकेशन, विजडम, एक्झॉटिक कलर आहे. तर तुम्ही काही काही व्हेजिटेबल्स पण बघितले असतील तर त्या पर्पल कलर लीव्स असतात त्याचे, पर्पल किंवा अशा टाईपचे लीव्स असतात, ते एक्झॉटिक व्हेजिटेबल्स मध्ये जातात. किंवा स्पिरिच्युअल, प्रॉस्पेरिटी, इट विल शो रिस्पेक्ट आणि मिस्ट्री इंडिकेट करायला पण आपण हा वापरू शकतो पर्पल कलर. तर हा कुठला लोगो आहे ते तुम्ही मला विचार करून सांगा. म्हणजे यू जस्ट सर्च ऑन दिस अँड टेल मी. ठीक आहे, लायन, एलिफंट आणि हे असा कुठला लोगो तुम्हाला सापडेल? इंडियन कोर्ट कोर्ट नाही. तो धर्म असतो सो यू नीड टू न्यायाबद्दल नाही. विल ट्राय टू सर्च इट. विल ट्राय टू सर्च इट बिकॉज तो काय लोगो आहे ते आपल्याला कळलं पाहिजे. व्हॉट दे हॅव ते आपल्याला इंग्लिशमध्येच टाईप करायला लागेल. दिस संस्कृत श्लोक occurs a total of 11 times in Hindu epic Mahabharata, which means where there is dharma there will be victory. So, yes, we'll have to search for the logo. तो लोगो आता सापडत नाही आपल्याला बेसिकली.
सुप्रीम See, Supreme Court. ओके येस. सत्यमेव जयते रिप्लेस्ड विथ यतो धर्म ततो जय. नाही पण ते फोर लायन फेसिंग हा. वालाच दॅट इज फॉर सुप्रीम कोर्ट. सुप्रीम कोर्ट लोगो तुम्हाला माहिती पाहिजे एनिवेज. सो दॅट इज दिस वन, सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया. मग कोर्टचं टाकून बघा. This is the logo of Supreme Court. So this you just remember रिसेंट वन. as a general knowledge. Very important. And this is logo of e-courts in India. E-courts. म्हणजे ते कोर्टच असणार. It is some kind of a court, but so that we will figure it out. Okay. We'll have to take screenshot and use it. Okay. आहे का open? कॅमेरा. Okay. ते शेजारचं पण केलंय. बॅलन्स हा करेक्ट. ती आता यू हॅव स्टार्टेड लुकिंग ॲट थिंग्स फ्रॉम आर्किटेक्चर पॉइंट ऑफ व्ह्यू. दॅट इज गुड. सगळीकडे तिला ते दिसतंय. दॅट इज द डिफरन्स बिटवीन मुरलेला आर्किटेक्ट आणि वरवरचा आर्किटेक्ट. मुरलेला आर्किटेक्ट म्हणजे काय, त्याला सगळीकडे तेच दिसायला. तुम्ही जयपूरला फॉर एक्झाम्पल गेलात फॅमिली बरोबर, तर फॅमिली मेंबर्सला काय दिसतं, तर त्यांना एक किल्ला दिसतो. किल्ला दिसतो आणि शॉपिंग दिसते आणि ते सेल्फी काढतात. पण आर्किटेक्चर स्टुडंट किंवा आर्किटेक्चर ओरिएंटेड माणूस जाऊन काय करतो, पहिले त्या स्ट्रक्चरला जाऊन हात लावतो, किंवा ते मटेरियल काय आहे, किंवा त्याच्या खाली जाऊन त्याचा स्केल प्रपोर्शनचा अभ्यास करायला लागतो, किंवा त्याची हिस्ट्री वाचायला लागतो. बाकीचे आलेले असतात ते बोर होतात की हा असं का करतो, कारण की बिकॉज ही इज सो मच It इन टू. will happen with you also. हा. तुम्ही रेस्टॉरंट मध्ये जाल तर अरे ही चेअर कशी डिझाईन केली आहे, विल स्टार्ट किंवा what लुकिंग ॲट interior, दोज कोणते थिंग्स, colours, स्मॉल स्मॉल काय डिटेल्स. landscape असंच विचारायचं. असं सुरू होतं. सो दॅट इज अ गुड साईन. तसं व्हायला लागलं तर म्हणजे यू आर टेकिंग इंटरेस्ट इन टू दॅट पर्टिक्युलर सब्जेक्ट. म्हणजे सेल्फी पण काढा, पण सेम टाइम स्टार्ट थिंकिंग अबाउट स्ट्रक्चर ऑल्सो. नाहीये. ओके, विल सर्च अँड कन्फर्म दिस. आता हे नॅनो कारला मगाशी म्हटलं तसं पर्पल कलर छान दिसू शकतो, कारण ती छोटी कार आहे. And it gives royal effect. रॉयल With इफेक्ट. minimum. That's it. Right. Colors. So for here, so we are studying brown. So brown is a reliable color, stable color. It indicates friendship. Sometimes it can become a sad color. So it is given in certain situations. Warmth पण असू शकते, depends on which type of brown you are using. Comfort color आहे किंवा security वाला color आहे. Natural आणि organic color. So these are applications of brown. हा, yes. राईट नाव आपल्याला करन्सीज पण चेंज झाल्या आहेत. त्याचे Right. कलर्स पण याच्यावरून तुम्ही बघू शकता की 2000 इज व्हायलेट किंवा पिंकिश. 2000चं बंद नाही 2000 चालू. चालू आहे ना. त्याचं प्रिंटिंग Printing has stopped. Correct. सो 500 इज डिफरंट. 20 ची जी नोट आहे ती ग्रीनिश ग्रीनिश 50 ची ब्लू आहे. म्हणजे त्यांनी ते पण कॅटेगराईज केलंय की जी रॉयल आहे ती मॅक्झिमम आयडियली तुम्हाला जर हा पर्पल जी सगळ्यात हायेस्ट डिनॉमिनेशन आहे ते रॉयल दिसलं पाहिजे. दॅट्स वाय दॅट कलर हॅज बीन गिव्हन. करन्सी मध्ये पण त्या गोष्टी यूज केल्या. कारण फॉरेनर्स विल ऑल्सो टेक दॅट करन्सी वेन दे कम हिअर. तर त्यावेळेला त्यांनाही तो इफेक्ट आला पाहिजे. वी आर पिकिंग अप द हायेस्ट करन्सी इन अवर हँड. किंवा आपल्या सिटीजन्सला पण असं वाटलं पाहिजे आपण काहीतरी मोठी गोष्ट केली. 10ची नोट सगळ्यात छोटी नोट आहे ती हा, ब्राऊन आहे. brown. बेसिक दाखवतो. दिस इज ऑल्सो अप्लाइड. म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्टीकडे त्या अँगलने आता बघू शकता. एव्हरी कलर.
पिंक कलरचं काय तर रोमॅन्स, लव्ह, जेंटल, कामिंग आणि ॲजिटेशन. ठीक आहे, यांनी आज पिंकच्या जवळचा घातलाय. ठीक आहे, चांगलं आहे, गुड. ठीक आहे, आता याच्यात त्यांनी काय वापरलंय तर लॅपटॉप किंवा बेडरूम. ठीक आहे, अशा ठिकाणी चांगलं दिसू शकतं पिंक कलर. तर हे अगदी बेसिक्स ऑफ कलर थिअरी आहे. त्याच्यात अजून सुद्धा काही गोष्टी आहेत, तर दॅट यू विल सी इन द सेकंड पार्ट ऑफ दिस लेक्चर. त्याच्यात काही डिटेल्स आहेत कलर थिअरीमध्ये. आता विल कम टू सम क्वेश्चन्स विच आर आस्क्ड इन द प्रिव्हियस इयर्स पेपर. आधी आपण एक थोडेसे कालचे काही क्वेश्चन्स बघू, डिझाईन प्रिन्सिपल्स दुसऱ्या पेपरमध्ये. मग आपण कलर थिअरीकडे, आणि मग एक साधारण इन अराउंड 15 मिनिट्स आपण विल चेंज टू select 2D 3D. शेवटचा हाफ आवर आपण त्याची प्रॅक्टिस करू, थोडं स्केचिंग आणि असं. सो आता चूज एनी 4 मोस्ट अप्रोप्रिएट एलिमेंट्स or principles of design which can be commonly observed in the given composition. Marks will be awarded only if all answers are correct. 2 marks चा क्वेश्चन. आता हे ठीक आहे, 4 मोस्ट म्हणलंय त्यांनी, 4 मोस्ट अप्रोप्रिएट प्रिन्सिपल्स. सर नाव यू ट्राय टू गेस काय असतील. शेप दिसत आहे त्याच्यामध्ये, दिसत आहे. कॉन्ट्रास्ट, व्हाईट ब्लॅक. कॉन्ट्रास्ट कुठला आहे? व्हाईट आणि ब्लॅक. किंवा छोटा मोठा. रेपिटेशन आहे, सर्कल्स. व्हॅल्यू, व्हॅल्यू याच्यावर टेक्स्चर आहे. So is it emphasizing anything? No. स्पेसच जास्ती. व्हॅल्यू आहे का त्याच्यामध्ये? हा, मला वाटतं व्हॅल्यू असू शकते. व्हॅल्यू इज बेसिकली हे जे आहेत ब्लॅक आणि व्हाईट, ह्या ज्या स्पेसेस तयार होतात, दिस इज नथिंग बट व्हॅल्यू. टेक्स्चर नाही दिसत. टेक्स्चर इज समथिंग डिफरंट. व्हरायटी आहे का? वेगवेगळे शेप्स आहेत. नाव लेट्स चेक. शेप इज करेक्ट, कॉन्ट्रास्ट इज करेक्ट, repetition is correct, A, B, C, D, E, F, G, H, and variety is there. The value. Value is not taken into this. म्हणजे ते मोनोक्रोमॅटिक, म्हणजे शेड टोन टिंट वरच व्हॅल्यू असते. करेक्ट. सो याच्यामध्ये त्यांनी काय केलं की अख्खा जर पेंटिंग जर ब्लॅक अँड व्हाईट मध्ये असतं आणि त्याच्यामध्ये कंटिन्युएशन असतं, तर मग त्याला त्यांनी व्हॅल्यू मध्ये कन्सिडर केलं असतं. आता इथे पीसेस मध्ये म्हणून मे बी त्यांनी व्हॅल्यू नाही दिली. तर चला, तुम्हाला कळलं का तुम्हाला? यू आर नॉट देअर. समजलं काय म्हणलं? तर ह्याच्यामध्ये असं चॅलेंज हा आहे की चारही जर तुम्ही बरोबर दिली उत्तर, तरच तुम्हाला 2 मार्क मिळतील. म्हणून ह्याची प्रॅक्टिस जास्ती करायची. इथे चुकून नाही चालत. काय झालं? हो, येस. ऑनलाईन जे आहेत त्यांना कळलं का? तुम्ही काहीच बोलत नाही. ओके. हा, येस. COVID gave rise to hybrid mode. Actually, आधी there was no such hybrid mode which was there. पण कोविड मुळे काय झालं की we had to adapt to that. क्लासेस सुरू झाले होते 2020 मध्ये, and all of a sudden we came to know की आता लॉकडाऊन होणार आहे. त्याच्यानंतर we had to change our strategy. 2020 was unique पण त्यांना Unique, very unique. जुलैपर्यंत एक्झाम भेटत नाही. Yes. नाही, आम्हाला सीबीएसईला Stressful for NATA. students also. अच्छा, नाटाच्या. आम्ही 10th मध्ये गेलो ना. नेक्स्ट Shape आहे. शेप दिसतोय का Shape नाही, त्याच्यात? मला वाटलं शेप आहे का फॉर्म? एक एक क्वेश्चन एक एक जण करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना ओरिएंटेशन. Next. वाटतंय Dominance एकच and नव्हतं. डायरेक्शन आहे का? शेप का फॉर्म? हे तुम्ही फॉर्म फॉर्म. बरोबर. अनस्टेबल आहे का ते? पडेल असं वाटतं. अनस्टेबल आहे. डायरेक्शन हे खाली येते. डायरेक्शन कॅन बी वन ऑफ द आन्सर्स. एम्फसिस होते का कुठे? हो. कुठला? येलो मधला. हा. डॉमिनन्स पण
डॉमिनन्स आहे तर डॉमिनेटिंग काही आहे का त्याच्यात? हो ते येल्लो वाला डॉमिनेटिंग असेल सर्वात मोठं. सर एम्फसिस आणि नंबर डॉमिनन्स किती सांगतो? जनरली एकच असतात. चारच. सो राईट बी सी डी ई जे काय वाटतं म्हणजे मग आपल्याला डिस्कस तुम्ही लिहा ते. तुमच्या पेपरवरती लिहा व्हॉट यू सी. एच पर्यंत ऑप्शन स्पेस दिसते का तुम्हाला? हो मागे आहे ना. फोरग्राऊंड बॅकग्राऊंड दिसतंय ना, सो इट कॅन बी अन ऑप्शन. लिहून ठेवा. त्यातले मोस्ट जे आहेत ते आपण सिलेक्ट करायचे. त्याच्यात असं आहे की सगळेच वाटत बरोबर आहे एक्सेप्ट शेप. व्हायलेट आहे का ब्लू? चार कुठले सिलेक्ट ब्लू करायचे? आहे. ब्लू आहे. ब्लू आहे. नाही खरं Contrast. पण ते खूपच जास्त कमी आहे त्यामुळे कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्टला तो नॉट ऍप्लिकेबल. फॉर्म इज करेक्ट, अनस्टेबल इज करेक्ट, स्पेस बरोबर आहे आपण आता जज केलं ते. एफ इज डॉमिनन्स. डॉमिनन्स त्यांनी धरलाय आणि डिरेक्शन धरलाय. एम्फसिसला नाही केलं. एम्फसिस म्हणजे काय झालं असतं हे सगळं वाईट असतं समजा आणि एकच ती तेवढंच पार्ट समजा ऑरेंज किंवा येल्लो असतं तर मग ते एम्फसाइज झालं असतं. म्हणून आता नाहीये एम्फसिस. बाकीचे समजले टर्म्सचे अर्थ. आता नेक्स्ट ह्याला परत तुम्ही तसंच करा. तुम्ही आन्सर्स लिहा तुमच्या ह्याच्यात. देन वी विल सी. ऑनलाईन जे आहेत त्यांनी सांगा आन्सर्स. लिहून काढा ऑप्शन्स. सो मध्ये टेक्स्चर आहे त्याची ग्रे पार्ट असतो स्क्रीनवर दिसत नाही. अच्छा टेक्स्चर आहे. झालं? ओके काय काय आन्सर्स? टेक्स्चर ट्रायडिक व्ह्यू ठीक आहे. टेक्स्चर बरोबर आहे. असिमेट्री. ट्रायडिक बरोबर आहे कारण 3 रंग आहेत. स्पेस आय वॉज हेजिटेंट. स्पेस आहे त्याच्यामध्ये कारण तो पुढे मागे दिसत आहेत सरफेसेस ते. शॅडो आफ्टर दॅट इज एफ. एफ म्हणजे काय? यू म्हणजे ओरिजिनल कलर आत्ताच बघितलं. आणि एच इज असिमेट्रिक. असिमेट्रिकल आहे. लिहिले सगळं हाऊ मेनी ऑफ यू गॉट इट फुल्ली राईट? सगळ्यांना जमलं. 4ही ऑप्शन. तुला नाही आलं. तुला याची प्रॅक्टिस करायची गरज आहे. चारच ऑप्शन एक मला राहिला. स्पेस तुमचं ते 100% बरोबर यायला पाहिजे त्याचे आन्सर्स. हां तर नेक्स्ट. त्यावरनं एक गोष्ट तर क्लिअर होती. व्हॉट इज इट ट्राइंग टू डू? इमेजरी म्हणजे फोटो. हा थोडा झूमडेड असला असता तर टेक्स्चर आला असता. टेक्स्चर नाही आहे ना. सो झाले आन्सर्स लिहून. सो इट विल बी बॅलन्स. स्ट्रक्चर. स्ट्रक्चर का तर हे दिसतंय मागे स्ट्रक्चर. एफ दॅट इज जॉमेट्री. जॉमेट्री कुठे दिसते? ट्रसेस जे आहेत हे सगळे जॉमेट्री आहे. आणि एच स्पेस. स्पेसचा इफेक्ट येतो म्हणून हे 4 ऑप्शन. तुला कळलं काय केलं? आता हे नेक्स्ट.
चालेल. सो कनेक्शन बिटवीन दिस रॉक्स. डिरेक्शन कुठली दिसते? अशी असेल डिरेक्शन, किंवा तुम्हाला हा शॅडो तिकडे. करेक्ट. देन देर इज सिम्बॉलिझम नाहीये. सिम्बॉलिझम नाही, फ्रेम आहे. फ्रेम तर दिसते तुम्हाला. आणि जी बी का नाही जी काय डेप्थ दिसते. ते त्याच्यात कसं आहे, सगळ्यात ब्राऊन व्हरायटी कशात दिसते तुम्हाला? व्हरायटी नाही, सगळ्यात 4 जे मोस्ट इम्पॉर्टंट आहेत ते कुठले आहेत असं जर तुम्ही विचार केला तर हे आहेत. कनेक्शन, सिम्बॉलिझम मे बी त्यांनी घेतला नसेल कारण ते नॅचरल फॉर्म आहे म्हणून ते आपण तयार नाही केलेलं. तयार केलेलं असतं तर मग सिम्बॉलिक झालं असं काहीतरी असेल. We are yet to come to आर्किटेक्चरल टर्म्स. अजून आपले आर्किटेक्चरल टर्म्स हा टॉपिकच राहिलेला आहे. सी दॅट लेटर. इथले काही एखादा क्वेश्चन आपण घेऊ शकतो जस्ट फॉर रिव्हिजन पर्पज, फन पर्पज. थोडंसं तुम्हाला तेच बघून कंटाळा आला असेल. नाव यू जस्ट टेल. आता ही इमेज तुम्हाला 30 सेकंड ऑब्झर्व करायची. सो आपण ऍक्च्युअल टायमर लावूया आणि तुम्ही 30 सेकंड ऑब्झर्व करा आणि त्याच्यावर काय काय क्वेश्चन जनरेट होऊ शकतात याचा एक अंदाज घ्या. स्टार्ट. ते खालचा क्वेश्चन लावूया. यू कॅन जनरेट ऑल्सो. काय काय तुम्ही ऑब्झर्व करता बघू. टाइम इज अप. एवढाच वेळ असतो 30 सेकंड. आता ती इमेज गायब होईल अँड दे विल आस्क यू हाऊ मेनी बर्ड्स डिड यू ऑब्झर्व इन दॅट पिक्चर. मोजले flying and around 9 to 10. खाली बसलेली. खाली बसले होते. किती होते पण? खाली बसलेले तिने नव्हते. 24 म्हणते ती ऑनलाईन वरती जी आहे 24 दिसली ती. तिने मध्ये फक्त बर्ड्सच मोजली. हाऊ मेनी ओल्ड पीपल वेअर वेअरिंग हॅट्स? 3. किंवा Number of people. हाऊ मेनी बर्ड्स वेअर सीन फ्लाइंग इन द आर्टवर्क? तर किती होते? 3 होते. 3 कुठले? 1, 2 आणि 3. 4 एक खाली आहे ना ते. कुठे? हॅटमॅनच्या शेजारचा. तो त्याच्यावर बसलाय. नाही, त्याच्या साईडला. इथे येलो हा? तो बर्डच आहे ना. ते फारच इट इज डिफिकल्ट टू जज ऍक्च्युली. तो बर्ड नाही वाटत आहे, काहीतरी वेगळं मे बी टेबलवर ठेवलेला काहीतरी पॉट वगैरे. असं काहीतरी असेल. बर्ड नक्कीच नाही. आता अजून काय काय क्वेश्चन जनरेट होतील याच्यामध्ये? हाऊ मेनी डॉग्स वेअर सीन? 1 डॉग इज देअर. हे बघायचं. टोटल नंबर ऑफ बर्ड्स विचारणं अवघड आहे कारण की किंवा हाऊ मेनी पिंक बर्ड्स वेअर देअर असं विचारू शकतो. दॅट इज पॉसिबल. तर तुम्हाला सांगता यायला पाहिजे. ठीक आहे. तर हाऊ मेनी सायकल्स वेअर देअर? 1. हा, एकच दिसतंय. एकच आहे. एक इथे आणि तो सायकलवर पण थोडा. कॅप आहे. सायकलवर इथे आहे कॅप आहे. हॅटवाला एकच माणूस. तर असे क्वेश्चन जनरेट होतात त्याच्यामध्ये. 3 आहे. ओल्ड मॅन 3 आहेत. किती? हाऊ मेनी पीपल वर सिटिंग ऑन द बेंच असा क्वेश्चन कुठे दिसला? हा, 1, 2, 3. आणि तो बर्डच आहे. तो येलो बर्ड. तीनच birds आहेत. ओके. वरती जे दिसतायत. तर मग तो बसलाय असा असेल मे बी.
तो येतो उडायला फ्लाइंग बर्ड उडणारे किती आहेत तर 1 2 आणि थर्ड कुठे आहे? हाच आहे ना, वाला वरती आहे ग्रीन हा वाला. हा. ओके, ते 3 आहेत. किती कोणी मार्क्स चित्र काढलंय का? 3 मार्क्सचा एक क्वेश्चन आहे, असे 2 क्वेश्चन करेक्ट. नाव नेक्स्ट वन. केअरफुली ऑब्झर्व दिस वर्ल्ड मॅप. त्याच्यावर बेस्ड काही क्वेश्चन असतात. आता हे जर तुम्हाला ऑलरेडी वर्ल्ड मॅप माहिती आहे तर ऑब्झर्वेशन जास्त फायदा वर्ल्ड मॅप सो यू ओनली नीड टू नो की नॉर्थ अमेरिका पिंक आहे, साऊथ अमेरिका येलो आहे. हे ऑब्झर्व. which two continent images do not have correct geographical positions. आता असं काढून टाकलं मी समजा इमेज, तुम्हाला आठवतंय का? तसंच होणार आहे ना एक्झाम मध्ये. 30 सेकंदानंतर इमेज जाणार आहे, तर 2 कुठले तरी कॉन्टिनेंट चुकलेत. एशिया आणि युरोप नाही बरोबर आहे. सगळे बरोबर आहेत का समथिंग इज रॉंग? एशिया आणि युरोप मधली मगाशीच तुम्हाला सांगितलं वर्ल्ड मॅप स्टडी का, दॅट इज फॉर दिस. असा क्वेश्चन येऊ शकतो. एशियाची बाउंड्री थोडी जास्त होती असं वाटतं. सो द आन्सर टू दिस नाही बरोबर आहे. अटलांटिक. इज डी, आफ्रिका अँड साऊथ अमेरिका. आफ्रिका कुठे दाखवलाय? हा दाखवलाय, चेंज करून टाकली पोझिशन त्याची, इकडचा तिकडे तिकडचा इकडे. आणि दुसरा काय? साऊथ अमेरिका. हा ते एकमेकांचे शेजारी. इन द गिवन द शेप आपल्याला माहिती असलं तर तुम्ही जर ऑब्झर्व केलं असतं साऊथ अमेरिका कसा दिसतो आणि आफ्रिका कसा दिसतो ते तुम्हाला कळलं असतं. इन द गिवन मॅप नेम द कॉन्टिनेंट्स आर रिप्रेझेंटेड इन प्रायमरी कलर्स. हे आठवतंय का? हो, अंटार्क्टिका, साऊथ साऊथ अमेरिका, अमेरिका आणि करेक्ट. अंटार्क्टिका, साऊथ अमेरिका अँड आफ्रिका. करेक्ट. अंटार्क्टिका, साऊथ अमेरिका अँड आफ्रिका. तर बघितलं काय टाईपचे क्वेश्चन विचारतायत. किंवा दे माइट आस्क यू की एशिया कुठल्या कलर मध्ये दाखवलं असं विचारू शकतो. किंवा ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड कुठल्या कलर मध्ये दाखवले असे काहीतरी क्वेश्चन येऊ शकतो. ऑस्ट्रेलिया वॉज शोन इन वॉर्म कलर और कूल कलर असं विचारू शकतो. त्याच्यावरनं क्वेश्चन जनरेट होऊ शकतात बरेच. ओके, सो परत एकदा रिसेट करू आपण. स्टार्ट. किती तुम्ही ऑब्झर्व करता? मस्त ट्रिकी क्वेश्चन चालेल. हे कसं 30 सेकंद? There are only 3 faces. झाले 30 सेकंद संपले. हाऊ मेनी फेसेस कलर्ड इन लीफ ग्रीन वेअर फेसिंग टू द राईट? 4. लीफ ग्रीन राईटला बघणारे कुठलेच नाही आहेत ना. नाही, Next. एक हा आहे ना खालचा आहे. तो लीफ ग्रीन. तो leaf तो तुम्हाला green दिसणारच नाहीये ऍक्च्युली. झाले 30 सेकंद नंतर इमेज इज गॉन. तर नो, 0 वॉज द आन्सर. रेड कलर फेसेस किती होते 3. टोटल? अच्छा टोटल 7. टोटल 7 आहेत. बरोबर. तर तुम्ही लेफ्ट आणि राईट. blue आहे. हाऊ विल यू अप्रोच दिस काइंड ऑफ अ क्वेश्चन? 8 कुठे आहेत? 1 2 1 2 3 4 5 6 7. 7. नाही ते तो त्याने धरला नाहीये ऍज अ फेस, एकच धरलाय त्याने. 7च आन्सर दिली. कम्प्लीट पण बघायला गेलं तर 3च फिगर्स आहेत आणि ते रिपीट झाले. हा, करेक्ट. सो यू नीड टू काउंट द नंबर ऑफ फेसेस इन इच कलर.
असा जर क्वेश्चन आला तर मग राईट डिरेक्शन का लेफ्ट डिरेक्शन हे फाइंड आउट करायचं. आणि प्रत्येक कलरचे किती फेसेस आहेत. आता तुमच्याकडे रफ पेपर असणार एक्झामच्या वेळेला, तर तिथे तुम्ही हे फॅक्ट्स नोट डाऊन करायला चालू करायचं ॲट अ फास्ट पेस. जे जे तुम्हाला दिसतंय, जसं मगाशी बर्ड्स होते, तर लॉजिक काय आलं पाहिजे तुमचं की किती फ्लाय करतायत, किती बसली, किती टोटल आहे. आपण असं करू नाही शकत का ओल्ड मॅन. हां क्वेश्चन बघायचा हां आणि मग तसं नाही करू शकत. ते येतच तसं ना. तुमचं तो जे कॅटेगरी असते ती एकदा तुम्ही ओपन केली की ती पूर्ण एका मागोमागे क्वेश्चन दिसतात 30 सेकंड. म्हणजे असं नाही करू शकत तुम्ही की मी इमेज बघून ठेवते आणि मग आन्सर करतो. इमेज 30 सेकंड नंतर मी तो क्वेश्चन सोडवायला किती पण वेळ घेऊ. क्वेश्चन यू कॅन टेक ॲज मच टाइम एज यू वॉन्ट, बट इमेज विल दिसत. सगळ्यात वेगळी हां वेगळी हा वेगळे इमेज येतात. म्हणजे असं काही सांगता येत नाही. शेजारी बसलेल्याचं तुला म्हणता येणार नाही. सो यू विल हॅव टू शेजारी बसणारा पण चुकू शकतो. त्याचंही आणि चुकू शकतो. क्वेश्चन वर खाली असतात ना, त्यामुळे अंदाजच येत नाही. हा, म्हणजे सिक्वेन्स विल बी चेंज. तेवढे दॅट मच प्रिकॉशन दे टेक वाईल मेकिंग द क्वेश्चन. आयटीचा पेपर होता. हां माझ्या शेजारचा तो सेम पेपर. हा Same to IT same. मध्ये भरपूर तसं बघा. ओके. पण ते कॉलेज ते दॅट माइट बी बिकॉज ऑफ डिफॉल्ट काहीतरी झालं असेल. जनरली असं होत ते नाही. रँडमली येतं ना. ओपन करण्यावर ओपन जेवढं सेकंड त्याचा पेपर. ओके. Comic आहे. येस. 30 सेकंड आहे नाही Images पण नाही दिस इज हां 30 सेकंड केअरफुली आपण क्वेश्चन वाचू ना. केअरफुली ऑब्झर्व द गिवन इमेज which is a storyboard in 6 frames. पूर्ण वाच. While the storyline by itself is not important, असं म्हटलंय त्यांनी, there are other details that are worth noting. You can view the image for 30 seconds after which it will disappear. You will then answer 2 questions based on the image. Caution: the image once viewed cannot be viewed. म्हणजे याचा अर्थ स्टोरीला महत्व नाहीये, काही का असं त्याच्यात तुम्ही बेसिक ऑब्झर्व करा. पण एक इमेज आणि 9 इमेजेस एकसोबत बघायचं. हां ठीक आहे. सो लेट्स स्टार्ट. ट्राय करूया. Not even 4 seconds. थोडं खाली जाऊ. छोटं. त्याच्यावर 3 शब्द दिले. नाही गरज नाहीये त्याची. टाइम संपला. थोडाच वेळ तुम्हाला. व्हॉट वॉज द सिक्वेन्स ऑफ द फ्रेम्स इन द स्टोरी बोर्ड. C and D first विचारलंय three त्यांनी. lines दिले. त्या लाईन्स इम्पॉर्टंट होत्या. ते दिसलं नाही. सो एक्सपोजिशन, रायझिंग ऍक्शन, क्लायमॅक्स, फॉलिंग ऍक्शन, रेझोल्युशन, थीम. सो असं कुठे दिसतंय? बी मध्ये दिसतंय. हे इंग्लिशमध्ये इन विच ऑफ द फ्रेम्स इज द सेटिंग सिमिलर. 1 1 and and 6. 1 and 6. C. 1 आणि 6 मध्ये सेटिंग. करेक्ट. तर असे क्वेश्चन विचारते. व्हॉट वॉज द कलर ऑफ द ब्लॅक बोर्ड. Green in 1 and white in 2. हा व्हाईट आहेत 2 ठिकाणी असं विचारू शकते. मग शर्ट किती वेळा बदललाय. येस क्वाईट पॉसिबल. त्या एका माणसाने किती वेगवेगळ्या रंगाचे शर्ट्स घातले तर 3 टाइम्स पीसेस ही हॅज चेंज. हे सगळे क्वेश्चन जनरेट होऊ शकतात त्याच्यावर. त्याला धक्का बसला. नाव दिस वन, लास्ट वन, अँड देन विल गो टू 2D 3D. स्टार्ट. Time. How many images of logarithmic spiral in nature did you see in the checkered board? 2.
3 तू आता बघून सांगतो शकतो. आता तुला दिसत आहेत पण नाही मी हाऊ मच डिड यू ऑब्झर्व? 2 रिपीट झाले तेव्हा आन्सर इज 4. आणि 5 4 आहे 4. अरे 5 दोनदा रिपीट झाले. ठीक आहे. त्यांनी काय विचारले? इमेजेस ऑफ लोगॅरिथमिक स्पायरल इन नेचर. तर कुठे कुठे दिसलं तुम्हाला? 3 गोगल वेन्सचे आणि 2 हे ग्रीन वाले. ग्रीन वाले. पण मग त्यांनी रिपीट केले. काय रिपीट केले? अच्छा म्हणजे 4च आहेत ना? 4 फिगर आपले. कारण ते Total डबल सांगायचं. दाखवलं ना नाही, करेक्ट. स्पायरल. There was Green one animal in the checkerboard. What animal that was? So it is leopard. टॉप टायगर, पॅन्थर नक्कीच नाही. त्याला डॉट्स आहेत ना त्याच्यावर, म्हणून तो इट इज अ लेपर्ड. टायगरला काय असतं? टायगरला स्ट्राइप्स असतात. 6 मार्क्स एकाच इमेजला. हा, एकाच इमेजला 6 मार्क्स. असे 30 मार्क्स आर रिझर्व्ड फॉर दिस कॅटेगरी ऑफ क्वेश्चन्स. So now theory is finished and 2D 3D घेणार आहे. Okay, 2D 3D visualization. तर what you need to do is Sir homework. हा yes. Identify plans from the 3D object. थोडं zoom करा. Oh yes. Zoom in करतो. एक घ्यायला आहे. पण you will have to wear this. So 30 सेकंड्सची सवय झाली. जमलं का हे? हा, नाही बघितलं. हे 3D ऑब्जेक्ट दिलेलं असणार, त्याचा टॉप व्ह्यू आपल्याला बघायचा आहे. हे इज करेक्ट. ऑनलाईन पण सांगू शकता ना तुम्ही. अनम्यूट करा आणि सांगा. सेकंड I feel A नंतर D मधलं ऑप्शन डी डी इज करेक्ट. ए आणि डी मध्ये फक्त हा फरक आहे, या लाईनचा फरक आहे. इथे ही लाईन करेक्ट. डी सगळ्यांना डी वाटतंय. आन्सर इज डी. करेक्ट. बी मला पण बी वाटतं. ऑनलाईन मध्ये कोण आन्सर दिला होता? ओके, करेक्ट आहे. बी बी इज करेक्ट. Now this. डी का ए का नाही? ते थोडंसं ए hard. कारण नाही ए मध्ये वन साइड इज बिगर thicker. हा ठीक आणि पुढची वाली थिन आहे. सगळे अग्री. सो डी इज करेक्ट ऑप्शन. नेक्स्ट. C.
सी नाही सीच आहे मग ना ते क्रॉस नाही अगं एकच क्रॉस क्रॉस नाही अच्छा, जोडलं, ओके, side असं ला आहे. जोडलं. डी कोण म्हणतंय? डी मला डी मध्ये ते हे वाटलं- नाही दिसत आहे ना सी अगेन इथे तुम्ही कसं काही इमेजकडे बघता त्याच्यावर आहे. आय ए गेस तर रूल आउट कुठलं कराल तुम्ही? ए ए यू तर नाहीच सी पण नाही डी आणि कारण डी सेमच क्रॉस डी आणि डी सेम दिसेल. सीच आता तुम्ही असं इमॅजिन करा की हा पिरॅमिड आहे वरचा. इट इज हा, पिरामिड C. कारण तिथे एक लाईन तसं असेल दिसते. तर सी लिहिली. सी इज द राईट ऑप्शन. नेक्स्ट क्वेश्चन. डी आणि सी नाहीच बी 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 तनिष्का, श्रेया तुम्ही पण सांगा. बी बी. नाही हा डी पण नाही नाही डी बी नाही बीच शुअर? येस बी करेक्ट. बी बी नाही तर सी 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 हो सी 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 डी आणि सी मध्ये काय डिफरन्स? डी मध्ये अजून एक लाईन option आहे. नाहीये लाईन नाहीये बी मध्ये ही. मागे लाईन. ही लाईन. सो याचा ऑप्शन सी आहे. नेक्स्ट. टॉप व्ह्यू म्हणले तर सी डी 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 सी मध्ये अजून एक स्क्वेअर पाहिजे ना वरती ते नाही आहे तिथे. आणि डी मध्ये ते हे नाही ए आणि डी मध्ये काय डिफरन्स ते आहे? कॉलरचे लाईन या ज्या टॅपरिंग डी लाईन्स बरोबर आहेत. सो डी इज राईट. सी हा जो सरफेस आहे त्याच्या लाईन्स तुम्हाला दिसते दिसतील. सो डी इज राईट. डी ऑप्शन डी. सगळ्यांचं ऑप्शन डी डी करेक्ट. म्हणजे आता लक्षात येत आहे ऑब्झर्वेशन वरून, राईट? हे बघा. डी आणि ए मध्ये डी डी कोण म्हणलं ऑनलाईन? ओके. डी सगळ्यांचं डी करेक्ट. नेक्स्ट. डी मला सी वाटते सी सी नाही कारण प्रोट्रूड नाही कोणाला डी वाटतंय? डी कसं असेल? सीच वाटते वरून तसं नाही वरून तर सी हा पण नाही. साईड पण दिसणार सी पण नाही. The B option is बी इज right. राईट. का बी? कारण की तिथे शॅडो नाही, go तो one by हा one. ऑप्शन हे बघ, हा जो स्लांटिंग पोर्शन आहे स्लांटिंग त्याचा एवढा पोर्शनचा आहे. स्लांट पण तुम्हाला दिसेल फक्त त्याची विड्थ कमी दिसेल बिकॉज इट इज स्टार्टिंग हिअर आणि एंडिंग हिअर. म्हणून हा पार्ट स्लांटिंग आहे, हा पार्ट स्क्वेअर आहे आणि बाकीचे सगळं प्लेन. So next one is this object. सी नाही ए नाही हा ए ए ए राईट ए Sure सगळेजण? येस Online? Correct आहे. हे इझी आहे.
सी वाटतं पण कोणला कसं डिफेक्ट नाही हे डी आहे. डी असणार ऑप्शन. डी राईट. डी बरोबर आहे. डी असणार. का डी बरोबर आहे? ही एच आणि ही एच एका लाईन मध्ये येतात. वरतून हा वरती. ते असं आहे. या दोन एचेस एच आणि डी इज राईट ऑप्शन. तीन आहे चार नाही चार येणार. ते कॉर्नरचे दोन आणि मधला तो असा आहे सो हा हा दोन्ही दिसतात. नाही बी करेक्ट बी असणार आहे. बी असेल कारण हा जो पिरामिड आहे तो अर्ध्या ह्याच्या खाली गेलाय. पण मग तिथे चार नाही का दिसणार? एक छोटे दोन आणि हो हे राईट राईट हा चारच ते आहे. एवढे दिसणारच नाहीत ना तुम्हाला, म्हणजे एकच दिसलं रेक्टँगल. सो बी. तुम्ही याला रूल ऑफ एलिमिनेशन पण वापरू शकता, म्हणजे बाकीचे तीन नाहीयेत म्हणून असंही असू शकतं. कारण थोडा कॉम्प्लिकेटेडच देतील एक्झाम, सिम्पल वाला देण्याचे चान्सेस कमी आहेत. सो कर्व पण जेव्हा आपण टॉप व्ह्यू मध्ये बघतो तेव्हा ती स्ट्रेट लाईन दिसते. आयडेंटिफाय टॉप व्ह्यू. सी सी. सी स्लांट नाही आहे. सगळ्यांचा सी आहे. सी करेक्ट. आता इथे टॉप व्ह्यू ऑफ 3D ऑब्जेक्ट कर्व सर्फेस डी. डी. इट शुड बी बी. मला बी बी असणार कारण इथे 3 डायमेन्शन्स जे आल्यात इथे जर बघितलं आपण तर शॅडो इतकी क्लिअर नाही दिसत. सेंटर मध्ये आहे. तुम्हाला काय वाटतंय? बी वाटतं. एव्हरीवन हेक्सागन नाही का दिसणार वरून कारण तो टॉप असं हे आहे. इथे Basically कोण cube is याच्या वरती बेस्ड हे जर असणार तर मग डीच असायला पाहिजे. ओ कारण इथे तिन्ही डायमेन्शन्स दिसतात. इथली ही शॅडो आहे, इकडनं एक अँगल मध्ये स्लाइडिंग मध्ये सरफेस असणार, त्यामुळे डी मस्ट बी द राईट ऑप्शन. म्हणजे थोडा आत पण आहे, म्हणजे तो बी असू शकत नाही, बी किंवा ए असू शकत नाही. बी जर असं ते प्रोट्रूड झालं असतं तर ही सी तर एंड टू एंड दाखवलं. सी आणि ए सी नसणार. आणि ए इज नॉट पॉसिबल. राहिला तर फक्त बी आणि डी झाला. पण एवढंच दिसेल ना. नाही तो तसा नाही, तो अजून असा असा ठेवला, तो क्यूब आहे. असा ठेवलाय तो असा. म्हणून तुला हेही दिसतंय, हेही दिसतंय आणि हेही दिसतंय असं आहे. टिल्टेड ठेवलाय. नेक्स्ट ए. इझिली गेस करू शकतो ना. ए. त्याच्यात तुम्हाला मागचा सरफेस अजून काय असा आहे, म्हणजे तुम्हाला क्लॅरिटी नाही. बी. बी नाही तिथे बघ ना, तिथे ते हे प्लॅटफॉर्म काइंड ऑफ आहे मागे. डी असेल. नाही बी पण असेल. सगळेजण आधी जास्ती ऑब्झर्व लाईट करा. ए तर असू शकत नाही, सी पण असू शकत नाही. बी असता तर काय झालं असतं, ते मागचं दिसत नाहीये त्यामुळे नाही मागचं सांगू क्लॅरिटी शकत. येत नाही. पण आताच्या ओव्हरऑल सो व्हॉट यू कॅन सी द इमेज, मे बी बी. बी सीम्स टू बी द सी असणार नाही कारण व्हॉट वी आर सीइंग इन दिस, तर एक वरचा जो स्क्वेअर आहे तो क्लिअर दिसला पाहिजे, जो याच्यात दिसतोय याच्यात नाही दिसत. सो एलिमिनेशन जर आपण टेक्निक यूज केली तर ए बी आधीच गेले, सी बिकॉज ऑफ दिस स्क्वेअर गेलं, बी आहे ना. डी इज द राईट ऑप्शन. बिकॉज
जर बी पण म्हणलं असतं तर इथे जे डीचं दाखवलंय हायलाइट झालेलं बिकॉज ऑफ हाईट ते बी मध्ये नाही दाखवणार. म्हणजे बिकॉज इट्स मेड इन स्केचअप आपण डार्क लाईन लाईट लाईन असं कन्सिडर करू शकतो. दिस इज विथ हाईट राईट, म्हणून डी. बी का? बी आणि सी. बी. बी वाटतं. सगळ्यांना काय वाटतं? बी इज द राईट ऑप्शन, कारण इथून या लाईन्स बाहेर आलेल्या आहेत. बी डी मध्ये तेवढाच डिफरन्स आहे. सी मध्ये तो असं टॅपरिंग झालेलं आहे. ठीक आहे. आणि इथे ही एक लाईन ऍड लिहिलेली आहे, सी आणि बी मध्ये डिफरन्स. ही जी लाईन आहे इथली ही कमी आहे. नेक्स्ट इजी आहे हे पण. सी डी सेम आहे. सी डी ए ए कारण दिसत नाही इथे मध्ये मध्ये लाईन आहे कारण. So, A डार्क साइड येतो. द ऑप्शन विल बी सी और डी, कारण दोन्ही ज्या लाईन्स आहेत एकही परपेंडिक्युलर नाही आहे, दोन्ही स्लॅन्टिंग आहे, त्यामुळे ह्या दोन सेम येतील. इथे जे आहे इथे स्लॅन्ट दाखवलाय, इथे नाही दाखवलाय. त्यामुळे सी आणि डी जे सेम ऑप्शन आहेत त्यातलंच एक असणार. एनी डाऊट? सांग. नाही का? हे बघ, इथे जी लाईन आहे ही एकतर सेंटरला आहे, जी ए मध्ये सेंटरला नाही आहे. ही लाईन आपण गाईडलाईन पकडली तर इथल्या सेंटरला ही लाईन जाते. ठीक आहे. जी इथे सेंटर नाही आहे, इथे लेफ्ट साईडला सरकलेली आहे. ठीक आहे. म्हणून सी किंवा डी किंवा बी येणार. त्यामध्ये आता बी तर नाहीच आहे, बी एलिमिनेट झालं. सी आणि डी ऑप्शन सेम दाखवलेले आहेत. त्यामुळे एनिवन. डार्क लाईन डार्क लाईन सी जो त्यातला option कुठलाही असेल तर तो Maybe वर येईल. C can be the right option. Both are very similar. हाँ. C and D. C will be the right option. तुम्ही आता homework देऊ. चालेल. होमवर्क काय द्यायचं? होमवर्क मध्ये फर्स्ट थिंग यू हॅव टू डू इज जे तुम्हाला इनिशियली मी सांगितलंय, कंट्री, कॅपिटल, लिहून घ्या. आणि फ्लॅग्स ऑफ डिफरंट कंट्रीज आणि वर्ल्ड मॅप स्टडी करायचा. वर्ल्ड मॅपचं तुम्हाला ऍप्लिकेशन दिसलं, हाऊ देअर आर कशी. देन सेकंड होमवर्क विल बी फ्रॉम द जनरल ॲप्टिट्यूड फोल्डर. त्यामधले तुम्हाला मिरर इमेजेस, जे आपले वॉटर इमेजेस झाले, मिरर इमेजेस अँड अनालिटिकल रिझनिंग, हे दोन फोल्डर्स करायचे. तुला मी पाठवीन ते स्टडी. तर हे दोन आणि कलर फोल्डर्स करायचे. थिअरीवरती पण काहीतरी लागेल. हा, माझी संडेला टेक्स्ट. ती तुझं एक्सेप्शन आहे, तू संडेला तू होमवर्क लिहून घे. इफ यू आर नॉट एबल टू कम्प्लीट इट नाव, ट्यूजडे पर्यंत कर. मंडेला आहे ना. ट्यूजडे पर्यंत. अनालिटिकल रिझनिंग नावाचा एक फोल्डर तो तुम्हाला करायचा. हे सुद्धा खूप होणार आहे तुम्हाला, कारण हे तुम्ही कंट्रीज आणि करन्सीज आणि हे बघता बघता त्याच्यातल्या फेमस बिल्डिंग्स, त्याचे आर्किटेक्ट्स हे स्टडी करायला इट विल टेक लॉट ऑफ टाइम. सो दॅट यू हॅव टू राईट ऑन अ पेपर अँड शो इट टू अस. दॅट विल बी युअर होमवर्क. आणि जे ऑनलाईन अटेंड करतात त्यांनी त्याची इमेज पाठवायची, लाईक यू डिड फॉर प्रिव्हियस असाइनमेंट. क्लासरूम सगळ्यांना जॉईन केलंय का? हा, Google आता Classroom. जे काय रेफरन्सेस आहेत दॅट विल स्टार्ट पुटिंग
जे काय इमेजेस आहेत तुम्ही होमवर्कचे करताय ते पण त्याच्यावरती ऍज अ तुमचं हा. स्टडी म्हणून तुम्ही टाका. करेक्ट. बट फॉर दॅट वी विल हॅव टू फर्स्ट अपलोड दी असाइनमेंट. देन दे Okay. कॅन रिप्लाय टू. चालेल. आज करायचं का? Yes. So today we will say upload an assignment on Classroom, and to that you just start pasting your homework. इथे pause करू का?